देशवादी पाश्चात्य देश तावरी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे यानि कानि च पापानि ब्रह्महत्याधिकानि च तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे श्री चैतन्य महाप्रभु की जय हो। श्री तुलसी महारानी की जय हो। श्रील प्रभुपाद की जय हो। श्रील प्रभुपाद की जय। श्रील प्रभुपाद की वाद्यांच्या द्वारा आज आपल्या अभ्यासाचा 13वा दिवस आहे आणि आपला अध्याय आज आपण अभ्यासणार आहोत की ज्याचं नाव आहे क्षेत्रज्ञ विभाग योग। मग आता क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय आणि मग त्याद्वारे आपण भगवंतांशी कसं युक्त होतो, म्हणजे भगवंतांची कृपेस कसं पात्र होतो, मग हे सगळं आपण आता समजून घेणार आहोत। म्हणजे क्षेत्र म्हणजे कोणाला म्हटलंय किंवा प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय किंवा चेतना म्हणजे काय आणि मग क्षेत्रज्ञ कोणाला म्हटलंय आणि मग ह्याद्वारे आपण भगवंतांच्या कृपेस कसे प्राप्त व्हायचं, भक्तीमध्ये दृढ कसं व्हायचं। थोडक्यात प्रकृती म्हणजे आपली भौतिक सृष्टी किंवा प्रकृती म्हणजे निसर्ग। त्यानंतर मग त्याचा उपभोग घेणारा किंवा आनंद घेणारा कोण, तर तो कोण आहे, तर तो त्याला म्हटलं क्षेत्रज्ञ। आणि मग म्हणजे तो क्षेत्रज्ञ तर आहेच, पण मग त्यानंतर पुढे की मग पुरुष म्हणजे काय, तर हे सगळं आपण अभ्यासणार आहोत। म्हणजे पुरुष कुणाला म्हणायचं, म्हणजे की जो त्या प्रकृतीमध्ये म्हणजे भौतिक प्रकृतीमध्ये जो आपण जीवात्मा म्हणून येतो, मग त्याला एक शरीर मिळतं विशिष्ट असं, आणि त्या शरीरात राहून तो जे वेगवेगळ्या प्रकारची कर्म करतो, म्हणजे इंद्रिय तृप्ती जे गोष्टी करत असतो, म्हणजे कर्म करायला सुरुवात करतो, त्या शरीराचं कार्यक्षेत्र म्हणून तो उपभोग घेत असतो। असा जो उपभोग घेणारा असतो त्याला काय म्हणायचं, पुरुष असं म्हणायचं। मग हे सगळं आपण अभ्यासणार आहोत। मग आता आपण पुढे जाऊ। आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी दंडवत प्रणाम करूया आणि आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया। नरसिंहदेवांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया। श्रील प्रभुपाद यांच्या चरणी आपण साष्टांग दंडवत करूया आणि आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया। आता आपण थोडस म्हणजे चर्चात्मक असं समजून घ्यायचा प्रयत्न करूया की जर आपला भक्ती मार्गावर आपण दृढ होणं किंवा श्रीकृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवा करून जर सर्वोच्च म्हणजे परिणिती भक्ती मार्गाची म्हणजे काय, तर कृष्ण भावनेमध्ये म्हणजे भक्ती मार्गाच्याही पुढे म्हणजे सर्वांच्या पलीकडे काय, तर कृष्ण भावना। मग जर भक्ती हा कळस असेल तर मग हे 6 अध्याय ज्ञान का म्हणलं असं आपल्याला प्रश्न पडेल, हो की नाही। मग संपूर्ण भगवद्गीतामध्ये काय आहे, तर भक्ती मार्गाचंच म्हणजे विवेचन सांगण्यात आलंय। पण 1 ते 6 अध्यायातून कसं की आपली जी कर्म असतात आपली वेगवेगळी, त्याद्वारे भक्ती कशी मिळवायची ह्यावर चर्चा होते। तर शेवटच्या 6 अध्याय काय आहेत,
तर ज्ञानाद्वारे म्हणजे दिव्य ज्ञान आपल्या आत्म्याला जे होतं ते बरं का, तर त्याच्याद्वारे म्हणजे ते कसं मिळवायचं आणि मग त्याद्वारे आपण भक्तीमध्ये कसं अग्रेसर व्हायचं, दृढ व्हायचं हे समजतं. म्हणजे एक प्रकारे भक्तीच मार्ग म्हणजे भक्ती मार्गातले हे सगळे टप्पे आहेत वेगवेगळे. मग ज्ञानाच्या ह्याच्यावर आपण कसं पुढे जात राहायचं तर हे समजतं आपल्याला. मग कर्मातून आपण भक्ती कशी मिळवायची हे 1 ते 6 मध्ये म्हणजे वेगवेगळे योग आपण अभ्यासले हो की नाही, कर्मयोग, ध्यानयोग, असे ज्ञानयोग. मग 12व्या अध्यायात काय तर आपला म्हणजे कृष्णाने स्पष्ट सांगितले की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म मृत्यू म्हणजे पासून कसे ते मुक्त करतात त्या चक्रातून. म्हणजे काय की भक्ती मार्ग द्वारे म्हणजे भक्ती मार्ग हाच सांगितलाय 12व्या अध्यायातून. त्याचं अनुसरण केल्यामुळे आपण या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कसे मुक्त होतो म्हणजे पूर्ण भक्ती मार्ग किंवा भक्तियोग कसा आहे त्याचं विवेचन 12वा अध्याय आहे. म्हणजे भगवत प्राप्ती किंवा भक्तियोग. मग शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून म्हणजे आपल्याला का आवश्यक आहे तर जे भौतिक जगामध्ये आहोत तर आपण कसं आहोत तर आपल्याला ज्ञान नाहीये आपल्या आत्म्याला हो की नाही. आपल्याला बाह्य शरीराच्या आवश्यकता पूर्ण करण्याचं ज्ञान आपल्याला मिळालंय. आपण ते घेतो आणि त्यानुसार आपल्याला म्हणजे आता म्हणजे मी समजा डॉक्टर आहे तर ह्या शरीराच्या आवश्यकता पूर्ण करणारं मी ज्ञान हे घेतलंय. पण आपल्या म्हणजे शरीराचं म्हणजे शरीरामध्ये पूर्ण चेतना जी असते ते कोणामुळे तर आत्म्यामुळे म्हणजे आत्म्याशिवाय आपल्या शरीराला काही अर्थच उरत नाही. मग त्या आत्म्याला खरं ज्ञान मिळणं आवश्यक आहे. मग ते जे ज्ञान आहे तर ते ह्या शेवटच्या 6 अध्यायामध्ये म्हणजे त्याचं विवेचन आहे. आणि ते कसं आहे दिव्य ज्ञान आहे आपल्या आत्म्याला. आणि ते म्हटलं ज्ञान तसं आहे ते आणि ते सुखकारक आहे, अनुसरण करायला सोपं आहे. आणि मग त्याच्याद्वारे आपण काय करू शकतो की भक्तीमध्ये आपण कशा पद्धतीने म्हणजे दृढ होऊ शकतो हे तर आपल्याला समजेलच. पण मुख्य त्याचा उद्देश काय तर हे भौतिक जगामध्ये आपण ज्या म्हणजे इथे क्लेशदायक जीवन जगत आहोत म्हणजे दुःखाले व शाश्वत म्हणले तर त्यातून आपण कसे बाहेर काढू म्हणजे स्वतःला बाहेर काढू शकतो जीवात्मा म्हणून. आणि मग ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कसे बाहेर पडू शकतो ह्यासाठी आपल्या आत्म्याला ज्ञान मिळणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्या अज्ञान रूपी अंधकार जो आहे आपल्यामध्ये जीवनामध्ये तिथे ज्ञान रूपी प्रकाशाने भगवंतांची म्हणजे तो कृपा होऊन ते ज्ञान आपल्याला मिळणं आवश्यक आहे. आणि ते म्हणजे आवश्यक तत्वज्ञान आहे. आणि त्याद्वारे आपण ते समजून घेऊन आपण भक्ती मार्गावर काय होऊ अग्रेसर होऊ. बुद्धीने आपण समजून घेऊ ना ज्ञान आणि त्यामुळे भक्ती मार्गावर अग्रेसर होऊ. आणि मग स्वतःला ह्यातून कसं लिप्त करायचं या भौतिक जगातून हे प्रयत्न करू की नाही. म्हणून त्यासाठी हे सांगण्यात आले. मग ह्या ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णांशी आसक्त राहण्यासाठी होतो. म्हणजेच काय कृष्ण कृपेस कसे प्राप्त होऊ असं जेव्हा आपण प्रयत्न करू आणि मायेतून कसं स्वतःला बाहेर काढू हे दृष्टिकोन घेतो आपण हो की नाही. आणि स्पिरिच्युअल म्हणजे आपण आध्यात्मिक स्तरावर जेव्हा उन्नत होतो तेव्हा आपोआपच जे उरलेले स्तर आहेत म्हणजे आपण 5 स्तर अभ्यासले हो की नाही. शारीरिक, मानसिक, त्यानंतर भावनिक स्तर आहे आणि त्यानंतर बौद्धिक आणि मग आध्यात्मिक. तर जेव्हा आध्यात्मिक स्तरावर आपण उन्नत होतो तेव्हा इतर 4 स्तरावर काय होतं आपोआपच सर्व गोष्टी म्हणजे फलदायी आणि योग्य होतात. मग हेच आपण जाणून घ्यायचं. आणि मग त्यामुळे काय होतं आपण जेव्हा कृष्णांशी आसक्त होऊ तेव्हा आपोआपच मायेपासून अलप्त होत जाणार. कृष्णांकडे रुची आपली वाढली, कृष्णांकडे आकर्षण आपलं वाढलं की आपली भक्ती मार्गाचं आपण अनुसरणच करतो हो की नाही. आणि हळूहळू दृढ होत जातो. आणि मग काय होणार आपण ह्या भक्ती प्राप्त करण्यासाठी किंवा भक्ती मार्गावर अग्रेसर होण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करणार. आणि मग तो आपल्या भक्तिमय प्रेममय सेवेचा भाग किंवा भक्तीचा भाग बनतो हो की नाही. की जी आपल्याला काय करते कृष्ण भावनेकडे नेते. कृष्ण भावना जागृत करते म्हणजे ती करतेच पण कृष्ण भावना कडे नेऊन नुसती थांबत नाही तर कृष्ण भावनेमध्ये दृढ व्हायला मदत करते. आणि त्याद्वारे काय होते आपल्याला हळूहळू भक्ती मार्गामध्ये आपण दृढ होऊन आपल्याला मुक्तीचं द्वार हळूहळू खुलत जातं. आपण गुणातीत व्हायला लागतो, आपली शुद्धी व्हायला लागते आणि अशा पद्धतीने आपण भगवत कृपेस पात्र मध्ये होण्याचे प्रयत्न करू लागतो. म्हणजे इतका म्हणजे सुंदर पद्धतीने त्याची मांडणी भगवंतांनी केली आहे पहा. आणि पहा कसं आहे की मध्यभागी भक्ती आहे. म्हणजे आपण हिऱ्याची अंगठी एका छान पेटीमध्ये म्हणजे छोटा ज्वेलरीचा बॉक्स असतो त्यात म्हणजे अंगठीचा बॉक्स असतो की नाही. वरचं झाकण असतं आणि खालचं आणि मध्ये हिरा असतो हो की नाही. म्हणजे काय की द प्रेशियस ज्वेल शुड बी केप्ट इन बॉक्स. तर म्हणजे एका पेटीत ठेवलं पाहिजे हो की नाही किंवा छोट्या बॉक्स मध्ये ठेवतो आपण म्हणजे मौल्यवान वस्तू. मग वर आणि खाली म्हणजे पहिले 6 अध्याय म्हणजे काय आहे की कर्मातून भक्ती कशी आणि खालचा
पाचही सहा अध्याय म्हणजे ज्ञान आणि मध्ये महत्वाचा गाभा आहे म्हणजे काय भक्ती मार्ग. तर अशा पद्धतीने भगवद्गीतेची मांडणी आहे. मग आपण हे सगळ्यांनी लक्षात घेऊया. आता आपण पुढे जाऊ. इथे आता आपण समजून घेणार आहोत की प्रकृती म्हणजे काय, तर आपलं भौतिक निसर्ग किंवा भौतिक सृष्टी किंवा भौतिक प्रकृती म्हणजे म्हणतात. म्हणजे हे जे आपल्याला निसर्गात दिसतं ते झाडं पानं फुलं पशु पक्षी डोंगर दऱ्या आपण सगळे त्याच्यामध्ये मानव चर अचर सगळ्या वस्तू. मग पुरुष म्हणजे काय, त्या प्रकृतीचा उपभोग घेणारा म्हणजे कोण, तर आपण शरीर नसून कोण आहोत, आत्मा आहोत. म्हणजे त्याला जीवात्मा किंवा जीव म्हणतात. मग आपण काय करतो, ह्या भौतिक प्रकृतीचा पण भाग म्हणजे उपभोग घेतोच. शिवाय ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आल्यावर आपल्याला एक कार्यक्षेत्र मिळतं म्हणजे काय, ते आपलं शरीर असतं. आणि म्हणून आपण काय करतो, शरीराच्या द्वारे कर्म करतो. म्हणजे ते काय करत असतो, सकाम कर्म म्हणजे काय होतात, इंद्रिय तृप्ती होतात, हो की नाही. मग कृष्णा. क्षमा असावी, माताजी बोलता बोलता कट झालं कारण नेटवर्कचा इश्यू झाला आहे. ते 2 मिनिटात पुन्हा जॉईन होतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर
आपण प्रकृतीचा जो उपभोग घेणारा असतो तो म्हणजे कोण असतो? पुरुष असतो. म्हणजे कोण असतो? तर आपण जीवात्मा म्हणून या प्रकृतीमध्ये येतो आणि मग आपल्याला जे शरीर आपलं कार्यक्षेत्र मिळतं त्याद्वारे आपण काम कर्म किंवा इंद्रिय तृप्तीची जी कर्म करत असतो. तर म्हणजे आपल्याला जे एक शरीर मिळतं म्हणजे तर ती वेगवेगळी शरीर असतात. कोणाला मानवाचं मिळेल, कोणाला मांजराचं मिळेल, कोणाला कुत्र्याचं मिळेल. म्हणजे जे काय ते कार्यक्षेत्र झालं आपलं जीवात्म्याचं. मग ते जे कार्यक्षेत्र असतं आपल्याला जे मिळतं त्याला काय म्हटले? क्षेत्र असं म्हटले. आणि मग त्याच्या शरीरात जो आत्मा असतो म्हणजे जो आपण म्हणतो जी म्हणजे आपल्या शरीर नसून आपण आत्मा आहोत. मग आपल्या शरीरात जो आत्मा आहे तर तो काय आहे? श्रीकृष्णांचा जीवात्मक अंश आहे किंवा आपण अंशात्मक भाग आहोत. मग त्या आत्म्याला काय म्हटलंय? तर क्षेत्रज्ञ म्हटलंय. आणि शिवाय आपल्या शरीरात भगवंत परमात्मा स्वरूपात आपल्या हृदयात उपस्थित असतात की त्याला काय म्हणायचं? निरीक्षक आत्मा. म्हणजे निरीक्षक आत्मे दोन असतात. एक आपला आत्मा झाला की तो काय करत असतो? आपल्या सगळ्या शरीराच्या गतिविधी पाहत असतो. आणि परमात्मा स्वरूपात ते साक्षी भावाने भगवंत आपल्या हृदयात उपस्थित असतात. असे दोन असतात तिथे. पण आत्मा आणि परमात्मा यामध्ये भेद आहे. म्हणजे आत्माला आपल्या काय म्हटले? तर क्षेत्रज्ञ म्हटले. तर भगवंत पण परम क्षेत्रज्ञ आहे. ते का आहेत ते पुढे आपण समजून घेणार आहोत. मग पुरुष म्हणजे काय? ह्या प्रकृतीचा उपभोग घेणारा आपण जीवात्मा. आपल्याला जे शरीर मिळालं ते पण प्रकृतीचा भागच, कार्यक्षेत्र मिळून क्षेत्र मिळालं. मग ते पण काय करतो आपण? प्रकृतीचाच उपभोग घेत असतो अशा पद्धतीने. कारण भौतिक प्रकृती आपल्याला हे शरीर प्रदान करते, हो की नाही? आपल्या पूर्वकर्मानुसार जे काही आपल्याला मिळणार असेल शरीर, मला मनुष्याचं मिळेल, कोणाला देवताचं मिळेल, त्यानुसार त्यांचं कर्म होतात. म्हणजे त्या शारीरिक उपाधी मिळतात. आणि ज्याप्रमाणे एक शरीर म्हणजे ज्याप्रमाणे एक कपडा बदलून दुसरा कपडा जीर्ण वस्त्र झाल्यावर आपण जसा घालतो तसं एक शरीर म्हणजे मृत्यू समय एक शरीर जुनं झालं की ते टाकून आत्मा काय करतो? दुसरं शरीर घेतो. म्हणजे मला कार्यक्षेत्र मिळतं ते म्हणजे काय? तर क्षेत्र असतं. आणि मग त्या कार्यक्षेत्राचा आणि शिवाय भौतिक प्रकृतीमध्ये जे काही आवश्यकता पुरवण्यासाठी गोष्टी निर्माण केलेल्या आहेत भगवंताने त्याचा उपभोग घेणारा जो आहे, तर त्याला काय म्हणायचं? पुरुष असं म्हणायचं. मग आपण काय आहोत? पुरुष आहोत. तर मग परमपुरुष कोण आहेत? भगवंत. कारण आपण त्याद्वारे काय करतो? भौतिक प्रकृतीवर वर्चस्व गाजवण्याचा किंवा स्वामित्व गाजवण्याचा किंवा नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो. तर आपण भगवंतांचे अंशात्मक भाग आहोत किंवा त्यांचे स्फुल्लिंग आहोत, हो की नाही? म्हणून मग आपण गुणाने समान आहोत भगवंतांशी. म्हणून आपल्यामध्ये पण हे गुण असतात. कारण हे भगवंतांमध्ये पण असतात. आणि म्हणून भगवंत ह्या सगळ्या ब्रह्मांडाचं नियंत्रण करत असतात. सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि सर्वांचे स्वामी आहेत पहा. मग स्वामींची आपण लेकरं आहेत तर आपल्यामध्ये पण आपल्या पित्यांचे सगळे गुण असतात, हो की नाही? पण आपण कसे आहेत? आकाराने अगदी छोटेसे चिक्कण म्हणजे अगदी गौण आहोत. आणि भगवंत कसे म्हणजे व्यापक आहेत, सर्वव्यापी असे म्हणजे परमेश्वर असे आहेत ते किंवा सर्वोच्च नियंत्रक असे आहेत. म्हणजे असे म्हणजे आपली आणि त्यांची तुलना प्रमाणाने होऊ शकत नाही. म्हणून परमपुरुष कोण आहेत? भगवंत आहेत. म्हणजे ते काय करतात? ह्या सगळ्या याचा म्हणजे परम भोक्ता कोण आहे? तर भगवंत आहेत. आणि आपण कोण आहोत? तर आपण म्हणजे आपल्या म्हणजे आपलं शरीर किंवा त्याच्यापुरतं मर्यादित आपलं जे असतं ते कार्यक्षेत्र असतं. म्हणून आपण कोण आहोत? फक्त पुरुष म्हणतात. म्हणजे जीवात्मा जे शरीर धारण करतो आणि जे भौतिक प्रकृतीचा उपभोग घेण्याची वृत्ती त्याच्यामध्ये असते, स्वामित्व गाजवण्याची किंवा त्याच्यावर प्रभुत्व गाजवण्याची, नियंत्रण करण्याची. तर अशा ह्याला काय म्हणायचं? तर पुरुष असं म्हणायचं. आणि भगवंत कोण आहेत? परमपुरुष. तर हा आपण फरक सगळ्यांनी छान लक्षात घेऊया बरं का. थोडस हे समजायला अवघड जाईल पण आपल्याला हळूहळू आकलन होईल. मग ज्ञान म्हणजे काय? तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञान समजून घेणं म्हणजेच काय? की पुढे ते येणार आहे की म्हणजे शरीर काय आहे, आत्मा काय आहे, परमात्मा काय म्हणजेच काय? क्षेत्र कोण आहे? क्षेत्रज्ञ आणि परमक्षेत्रज्ञ हे समजून घेणं हेच खरं ज्ञान आहे. म्हणजे भगवंतांना समजून घेणं म्हणजे काय? परमात्मा स्वरूपातील हृदयस्थित भगवंतांना समजून घेणं ह्याला ज्ञान म्हणले थोडक्यात. म्हणजे आत्मा, शरीर आणि परमात्मा ह्यातला फरक समजून घेणं अगदी सोप्या भाषेत म्हणजे ज्ञान आहे. मग ज्ञानाचं ध्येय काय? तर परमात्मा म्हणजे काय? तर परमात्मा स्वरूपात कोण आहेत? तर भगवंत आहेत, हो की नाही? आपल्या हृदयामध्ये. मग भगवंतांची प्राप्ती कशी करायची आणि भगवंत कसे आहेत मग? आणि त्यांचं स्वरूप कसं आहे, कर्म कसं आहे, त्यांचे दिव्य गुण कोणते आहेत आपण अभ्यासले, हो की नाही? आणि जेव्हा आपण असे जाणून घेऊ तेव्हा काय मग आपल्याला कळेल की आपण त्यांची प्राप्ती कशी करू शकतो. त्यासाठी कोणते मार्ग आहेत मग ते आपण अभ्यासतो आहोत, हो की नाही? मग कर्माद्वारे कशी प्राप्ती करतो, ज्ञानाद्वारे कशी, हे आता आपण अभ्यासतो. म्हणजे कर्माद्वारे अभ्यासली. मग त्यांची प्राप्तीसाठी आपण भक्ती कशी करू शकतो तो भक्ती मार्ग सुद्धा अभ्यासला.
12व्या अध्यायामध्ये 1 ते 6 मध्ये वेगवेगळ्या कर्माद्वारे अभ्यासले आणि आता पुढे आपण ज्ञानाद्वारे मग परमात्म्यांना कसं जाणून घ्यायचं आणि मग त्यांची कशी प्राप्ती करू शकतो हे अभ्यासणार आणि त्याद्वारे काय करायचं भगवंतांना प्राप्त करणे परमात्मा स्वरूपातील म्हणजे वेदांचं पण हेच उद्दिष्ट आहे किंवा गीतात भगवत भक्तीचं विज्ञान म्हणजे कशासाठी तर कृष्णांची प्राप्ती भगवंतांची प्राप्ती म्हणजेच परमात्मा स्वरूपातील आपल्या हृदयस्थ ईश्वराची प्राप्ती कशी करायची हे समजून घेण्यासाठी मग ह्याला म्हणायचं ज्ञानाचं ध्येय किंवा ज्ञेय म्हणजे जे जाणून घेण्यासारखं आहे ते हे आहे की भगवत प्राप्ती किंवा परमात्म्याची प्राप्ती किंवा श्रीकृष्णांची प्राप्ती कशी करायची आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी मी व्हिडिओ ऑफ ठेवून घेते हो म्हणजे सुरू माताजी. राहील आणि हरे मोबाईल वरून कृष्ण. घेते हा आज हो पण हो. असंच होतंय. एक मिनिट. अर्जुन म्हणाला हे माझ्या प्रिय कृष्णा मला प्रकृती पुरुष आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान ध्येय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले हे कुंतीचे पुत्र या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. म्हणजे काय की आपण भौतिक प्रकृतीमध्ये आलो की आपल्याला काय मिळतं एक शरीर मिळतं म्हणजे जे आपण पूर्वकर्मानुसार आपल्याला एखादं शरीर मिळतं म्हणजे तर मग कुणाला कसं मिळेल की मी जसं सांगितलं की एखाद्याला कुत्रा किंवा एखाद्याला मांजराचं शरीर मिळेल किंवा कोणाला गाईचं शरीर मिळेल कोणाला देवतेचं मिळेल कोणाला मनुष्यांचं मिळेल म्हणजे काय की आपल्याला काय होतं वेगवेगळे शरीर मिळतात. मग ही शरीर म्हणजे काय आहेत तर ह्या एक प्रकारच्या आपल्याला उपाधीच आहेत हो की नाही आणि मग ह्याला काय म्हणायचं क्षेत्र म्हणजे क्षेत्र म्हणायचं आपल्याला भौतिक प्रकृती जे शरीर प्रदान करते तिला म्हणजे ते क्षेत्र आहे म्हणजे आपल्या आत्म्यासाठी ते कार्यक्षेत्र असतं वेगवेगळे कर्म म्हणजे जे असतात ते शरीराच्या माध्यमातून म्हणजे तर आपण म्हणजे त्या पद्धतीने बद्ध जीव करत असतो. मग ते कार्यक्षेत्र जेव्हा मिळतं तेव्हा जो ह्या शरीराला जाणतो त्याला काय म्हणतात क्षेत्रज्ञ म्हणजे कोण आपला जीवा म्हणजे आत्मा म्हणून मग आता हे शरीर जे आहे तर त्याला असं कार्यक्षेत्र उपलब्ध करून दिलेलं असतं हो की नाही त्याद्वारे आपण वेगवेगळी कर्म करतो आणि मग या भौतिक प्रकृतीचा उपभोग घेतो मग त्याला काय म्हणायचं की भोग घेणारा म्हणजे पुरुष असं आणि मग त्यानंतर पुढे काय भगवंत म्हणतात की या शरीराला क्षेत्र आणि जो त्या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात आणि मग ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे असं भगवंत सांगतात म्हणजेच काय मग त्या म्हणजे ज्ञान काय घ्यायचं आपण जाणून तर भगवंत म्हणाले की हेच जाणून घ्यायचं की क्षेत्र म्हणजे काय क्षेत्रज्ञ म्हणजे काय आणि मग म्हणजे परम क्षेत्रज्ञ म्हणजे दुसरा एक क्षेत्रज्ञ पण उपस्थित आहे म्हणजे ते कोण आहेत भगवंत म्हणजे भगवंत म्हणतात मी सुद्धा क्षेत्रज्ञ पुढच्या श्लोकामध्ये ते येणार आहे म्हणजे 3 नंबरच्या तर म्हणजे अशा पद्धतीने हे वेदांचं उद्दिष्ट काय आहे तर म्हणजे ज्ञान म्हणजे काय तर शरीर आत्मा आपला आणखी आपलं क्षेत्रज्ञ ह्यांना जाणून घेणं म्हणजेच काय तर शरीर क्षेत्रज्ञ आणि परम क्षेत्रज्ञ ह्यांच्यातील भेद किंवा शरीर
क्षेत्रज्ञ आणि परमात्मा ह्यांच्यातलं भेद जाणणं आणि ह्याला हे जे जेव्हा ज्ञान घेतो म्हणजे आपण तर ह्यालाच काय म्हणायचं हेच ज्ञेय आहे वेदांचं उद्दिष्ट किंवा ज्ञानाचं ध्येय किंवा ज्ञेय म्हणजे जाणून घेण्यासारखं काय तर हाच भेद समजून घेणं म्हणजे वेदांनुसार ह्याला पूर्णपणे जाणणं म्हणजे ज्ञान प्राप्त करणं असं होतं. आता आपण पुढे जाऊ. हा क्षेत्रजं चापि मां विद्धिं सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्र क्षेत्रज्ञे योर्ज्ञानं यत् ज्ञानं मतं मम. हे भारत मी सर्व शरीरामध्ये सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याने तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय हे माझे मत आहे. म्हणजे पहा आता इथे भगवंत काय म्हणतात की म्हणजे मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ आहे म्हणजेच काय की आपल्याला जे वेगवेगळी शरीर मिळतात म्हणजे मी मनुष्य आहे मी स्त्री आहे मी कुत्रा आहे असं आपल्याला सगळ्या उपाधी मिळतात हो की नाही पण क्षेत्रच आपल्या शरीरापासून भिन्न असतं म्हणजेच काय की आपला जो आत्मा आहे तो ह्यापासून भिन्न असतो मग तसंच परमात्मा सुद्धा म्हणजे भगवंत सुद्धा काय असतात आपल्या हृदयात म्हणजे उपस्थित असतात आणि ते साक्षी असतात ते चित्रात दाखवले पहा म्हणजे आपल्या आत्म्या शेजारी भगवंताचं चतुर्भुज विष्णू रूप त्याला परमात्मा रूप म्हणतात आणि प्रत्येकाच्या हृदयात भगवंत साक्षी असतात मग ते काय म्हणतात मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे आणि ते तू जाण मग भगवंत जे क्षेत्रज्ञ आहेत त्याला काय म्हणायचं परम क्षेत्रज्ञ आणि आपण कोणा क्षेत्रज्ञ म्हणजे काय तर म्हणजे ह्यामध्ये फरक काय आहे तर तो आपण आता समजून घेऊया मग हे जे दोन आत्मे आहेत तर ह्यातला क्षेत्रज्ञ म्हणजे काय झाला व्यक्तिगत आपला आत्मा झाला ओके आणि ह्या व्यक्तिगत आत्म्याला आपल्या शरीरापुरतं माहित असतं म्हणजे आपला जो व्यक्तिगत आत्मा आहे त्याला क्षेत्रज्ञ म्हणलंय म्हणजे त्या क्षेत्रज्ञाला त्याच्या कार्यक्षेत्रापुरतं म्हणजे आपल्या शरीरापुरतं माहित असतं पण परमक्षेत्रज्ञ म्हणजे कोण आहे तर भगवंत आहेत परमात्मा स्वरूपात आणि त्यांना सगळ्याच शरीराविषयी आणि सगळ्याच योनीविषयी माहित असतं हो की नाही प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा आहे म्हणजे भगवंत कसे आहेत तर आपल्या शरीराचं त्यांना ज्ञान असतंच म्हणजे आता मी जीवात्मा आहे तर माझ्या शरीराचं ज्ञान तर आहेच माझ्या हृदयात भगवंत म्हणजे परमात्मा स्वरूपात जे भौतिक प्रकृती बस ते जे काही तर त्यांच्या प्रत्येक शरीराचं आणि तिथल्या प्रत्येक देहामध्ये भगवंत उपस्थित आहे म्हणजे सर्व देहामध्ये आणि त्यामुळे त्यांना परमात्मा स्वरूपात सगळ्यांचं ज्ञान असतं म्हणजे सगळ्या शरीरांचं म्हणजे कसं आता एखाद्या नागरिकाला म्हणजे आपल्या म्हणजे स्वतःच्या संपत्तीविषयी किंवा भूमीविषयी आपलं जमीन जुमला काय असं सगळं माहिती असतं पण त्या म्हणजे त्या समजा त्या राज्याचा म्हणजे राजा असेल एखादा तर त्याला स्वतःच्या राजप्रसादाविषयी तर माहितीच असतं पण त्याला आपल्या सगळ्या म्हणजे राज्यातल्या नागरिकांची सुद्धा सांपत्तिक स्थितीचा अभ्यास असतो म्हणजेच काय तर मनुष्य आपण जो आहोत म्हणजे मनुष्य रूपात म्हणजे आपल्याला जेव्हा शरीर मिळतं तेव्हा आपण स्वतःच्या शरीराचा स्वामी असतो म्हणजे आपला आत्मा क्षेत्रज्ञ म्हणून पण भगवंत कसे सगळ्या शरीरांचे स्वामी आहेत आणि म्हणून राज्याचा जसा मूळ स्वामी राजा असतो हो की नाही तसं आणि नागरिक कसे दुय्यम प्रकारचे स्वामी म्हणायचं आपण हो की नाही तसं भगवंत कसे सगळ्या शरीराचे परम अधिपती किंवा स्वामी आहेत आणि आपण पण आहोत दुय्यम स्वामी म्हणजे आपल्या शरीरापुरते आहेत मग हा फरक आपण समजून घ्यायचा इथे आणि मग हा जेव्हा फरक आपण समजून घेतो क्षेत्रज्ञ ह्यांच्यातला तेव्हा काय होतं ह्यालाच म्हणायचं ज्ञान प्राप्ती होणे म्हणजे ही सगळी आपण जी ज्ञान प्राप्ती आपल्याला होते तर हेच काय आहे ज्ञान आहे खऱ्या अर्थाने म्हणजे आपलं शरीर कसं आहे इंद्रियांनी युक्त आहे बरं का आणि मग आपल्या इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश म्हणतात हो की नाही श्रीकृष्णांना मग ते सगळ्या इंद्रियांचे नियंत्रक आहेत पहा म्हणजे जसा राजाचा म्हणजे एखाद्या राज्याचा नियंता भगवान म्हणजे जसे भगवानांना आपल्याला इंद्रियांचे स्वामी म्हटलंय तसं राज्याचा नियंता तो राजा असतो हो की नाही तसं आपल्या शरीराचे नियंते भगवान आहेत आणि दुय्यम नियंता जसे राज्याचे नागरिक असतात तसे आपण कोण आहोत दुय्यम नियंते आहोत म्हणजे भगवान आपल्या इंद्रियांचे मूळ नियंता आहेत कारण भगवंतांनीच आपल्याला निर्माण केलं आणि भगवंतांपासून आपल्याला हे शरीर हे सगळं मिळतं प्रदान करतात ते भौतिक प्रकृतीच्या माध्यमातून म्हणून भगवंतांना काय म्हटलंय मूळ नियंता असं म्हटलंय मग भगवंत काय आहेत तर परम क्षेत्रज्ञ आहेत आणि जीव काय म्हटलंय तर आपल्या शरीराचा म्हणजे केवळ आपल्या शरीरापुरता क्षेत्रज्ञ आहे मग हे जेव्हा आपल्याला समजतं म्हणजे शरीराचा स्वामी ह्या दोघांनाही आपण जाणतो आणि मग त्यांना
सर्व क्षेत्रांचा भगवंतांना आपण क्षेत्रज्ञ असं म्हणतो. मग क्षेत्रज्ञ, परम क्षेत्रज्ञ ह्यातला भेद आपल्याला कळला, हो की नाही? आणि मग ह्याला जाणणं म्हणजेच काय आहे? तर वेदानुसार आपण ज्ञान प्राप्त करणं किंवा हा भेदाभेद जीव, परमात्मा आणि शरीर ह्यातला भेद आणि त्यांचं स्वरूप हे समजणं म्हणजेच काय? ज्ञानाची प्राप्ती आहे. मग आता आपण पुढे जाऊ. हां. मग ही भौतिक प्रकृती म्हणजे काय आहे? तर आपलं कार्यक्षेत्र आहे आणि त्याचा उपभोग घेणारा जो आहे, तर त्याला काय म्हटलंय? पुरुष असं म्हटलंय. म्हणजे मध्ये आपण समजून घेऊया, की मला स्त्रीचा देह मिळेल, कुठलाही मिळेल म्हणजे प्राण्याचा देह मिळेल, पशु-पक्षी. पण त्याचा जो उपभोग घेणारा जो जीवात्मा असतो, त्याला काय म्हटले? पुरुष म्हटले. मग आपण जीवात्मा पुरुष, तर भगवंत काय परमपुरुष आहेत म्हणजे. म्हणजेच काय, की ते सगळ्या आपल्या आपण त्यांची कोण आहोत? गौण थोडक्यात म्हणजे एकक आहोत, हो की नाही? अंशात्मक भाग म्हणजे छोटे-छोटे आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत आपण जीवात्मे म्हणजे. तर मग आपण त्यांची गौण एकक आहोत थोडक्यात. तर त्यामुळं मग जर भगवंत म्हणजे आपण जर पुरुष असू तर भगवंत काय परम पुरुष आहेत. म्हणजे ते सगळ्याचा उपभोक्ता आहेत. म्हणजे आपल्या माध्यमातून भगवंतच उपभोग घेतात आणि म्हणजे परम भोक्ता त्यामुळे आपण कोणाला म्हणतो? भगवंताना म्हणतो. हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे काय, की एखादं झाड आहे तर त्याचं पानं, फुलं, फांद्या म्हणजे आपण सहयोगी अवयव झालो. तसे आपण काय आहोत? तर दुय्यम आपण म्हणजे गौण एकक किंवा गौण ईश्वर आहोत थोडक्यात म्हणजे भगवंतांचे अंश असल्यामुळे. आणि भगवंत कोण आहेत? तर मूळ म्हणजे झाडाचं जे मूळ आहे ते. म्हणून झाडाच्या मुळाला आपण पाणी घातले की पानं, फुलं फांद्यांना जातात, हो की नाही? म्हणून भगवंतांची आपण सेवा केली, ते आपले स्वामी आहेत म्हणून किंवा मूळ नियंत्रक आहेत, तर निश्चितच आपल्या सगळ्यांची संतुष्टी आपोआप होईल, हो की नाही? मग हेच आपण समजून घेतलं पाहिजे. किंवा एखादं यंत्र आहे, तर ते यंत्र पूर्ण यंत्र आणि त्याचे भाग, तर त्याचे भाग काय असतात? सहयोगी असतात. त्याच्या म्हणजे त्या यंत्राचं जे कार्य चालतं मग अगदी तसंच आहे. म्हणजे आपण कोण आहोत? तर सहयोगी आहोत. आणि भगवंत कोण आहेत? तर आपले मूळ नियंता, सर्वोच्च नियंत्रक आणि स्वामी आहेत. आणि आपण कोण? त्यांचे आपण जीवात्मक त्यांचे अंश आहोत, भाग आहोत. म्हणून आपण काय केलं पाहिजे? त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं पाहिजे. आणि तसं जेव्हा करू आपण, तेव्हा परमभोक्ता भगवंत आहेत आणि आपण उपभोग घेणारे कोण आहोत? आपण पुरुष आहोत, तर भगवंत परमपुरुष आहेत. मग हा भाग आपण इथे समजून घ्यायचा. किंवा अजून एक उदाहरण इथे आपल्याला अजून एखादं म्हणजे असं उदाहरण इथे घेता येऊ शकेल म्हणजे, की भगवंत जे आहेत म्हणजे तर ते कोण आहेत? तर ह्या सगळ्या म्हणजे ब्रह्मांडाचे हे स्वामी आहेत. तर मग तसं आणि आपण कोण आहोत? तर ते त्यांचे दास आहोत. म्हणजे अजून कसं समजून घ्यायचं? तर आपलं जे शरीर आहे, त्याचं आपण पोषण करण्यासाठी काय करतो? आपल्या हातांचा उपयोग करून हाताने घास घेतो अन्नाचा आणि तोंडामधून घालतो म्हणजे मुखातून घालतो. मग दात चर्वण करतात, हो की नाही? आणि मग त्याचं पचन होतं आपल्या अवयवांच्या द्वारे. म्हणजे आपली हे वेगवेगळी इंद्रिय म्हणजे हात किंवा आपलं मुख म्हणजे ही कर्मेंद्रिय झाली. जीभ म्हणजे ही सगळं किंवा दात हे सगळे काय आहेत? तर सहयोगी अवयव आहेत. आणि त्यामुळे आपलं काय होतं? उदरभरण होतं, हो की नाही? त्याद्वारे सगळ्या अवयवांना सारख्या प्रमाणात पोषण होतं, हो की नाही? म्हणजे आपलं उदर हे मुख्य आहे म्हणजे पोट हे. आणि तिकडे आपला सगळं अन्नाचा पुरवठा झाला, की सगळ्या अवयवांचं काय होतं? पोषण होतं. मग भगवंत असेच आहेत. म्हणजे भगवंतांच्या आपण भक्तिमय, प्रेममय सेवा करू, त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करू, तर निश्चितच आपल्यासारख्या सगळ्या सहयोगी गौण म्हणजे आपण जे आहोत गौण जीवातले, तर आपलं सुद्धा काय होईल? म्हणजे आपण सुद्धा त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य केल्यानंतर मनाला शांती, समाधान आपण सगळं प्राप्त करू शकू, हो की नाही? मग असाच फरक आहे. म्हणजे जर आपल्या बोटांनी ठरवलं, की मी माझ्यापुरतंच पोषण करेल, तर शक्य होईल का? आणि मग ते किती दुःखदायक आणि त्रासदायक होईल. मग अगदी असंच होतं आपण हे भौतिक प्रकृती. आपल्याला जे व्यक्तिगत स्वरूप म्हणजे आपलं शरीर आणि स्वातंत्र्य दिले भगवंतांनी, तर त्याचा आपण काय करतो? दुरुपयोग करतो आणि आपण स्वतःच स्वतःला कर्ता समजतो. मी शरीर आहे असं समजून आणि इंद्रिय तृप्तीचे कार्य करत असतो या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन. आणि त्यामुळं काय होतं? की मग आपण जेव्हा आपण स्वतःला कर्ता मानून अशा आपल्याला मिळालेल्या भगवंतांनी जे आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्य दिलंय,
तर त्याचा सदुपयोग म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं आणि भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं. पण त्याचा दुरुपयोग म्हणजे आपण काय करतो, भगवंतांशी असलेल्या नात्याचं विस्मरण करतो आणि मग आपण इंद्रिय तृप्ती करतो आणि स्वतःलाच कर्ता मानतो आणि मग ह्या सगळ्या इंद्रिय तृप्तीच्या विषयामध्ये आपण गुंतून पडतो आणि त्यामुळे मायेच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली येतो जेव्हा आपण स्वतःला कर्ता मानतो तेव्हा. आणि त्यामुळे काय होतं की आपण मग ह्या जीवन मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकत राहतो आणि अशा पद्धतीने मग हे सगळं दुःखदायक क्लेशदायक जीवन जगतो. मग ह्यासाठी भगवंत काय म्हणतात की हे नातं आपण जेव्हा जागृत करतो, भगवंत आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास आहोत, तर किंवा जीवात्मक अंश आहोत, तर त्यावेळी काय होईल की म्हणजे आपण भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करू आणि हेच म्हणजे खरं ज्ञान आहे की हे सगळं काय आपण ह्या माध्यमातून ज्ञानाच्या माध्यमातून आता समजून घेतो. हे म्हणजे वेदामध्ये जे ज्ञान दिलंय म्हणजे अध्ययन म्हणजे तात्त्वज्ञान किंवा तात्विक चर्चा म्हणजे ह्या अशा आहेत की आपण कोण आहोत, तर क्षेत्रज्ञ आहोत. भगवान कोण आहेत, परम क्षेत्रज्ञ आहेत. आणि मग आपल्याला शरीर म्हणजे काय आहे, तर कार्यक्षेत्र आहे. म्हणजे जे मिळालंय ते म्हणजे त्याला म्हणायचं क्षेत्र, म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ आणि परमक्षेत्रज्ञ हे आपण तात्विक चर्चेद्वारे समजून घेतलं आणि त्याद्वारे ह्या ज्ञानाद्वारे आपण भगवंतांचं सर्वश्रेष्ठत्व समजून घेतो आहोत आणि ते समजून घ्यायला सुरुवात केली आणि त्याद्वारे मग ते समजून घेतल्यामुळे काय होणार, आपण भगवंत कसे सर्वोच्च नियंत्रक आहेत, कसे परमात्मा आहेत, कसे परमपुरुष आहेत, कसे परमेश्वर आहेत हे पुन्हा आपण समजून घेतो आहोत आणि त्याद्वारे मग भगवंतांच्या प्राप्तीचे प्रयत्न कसे करायचे हे आपण समजून घेणार ज्ञानाद्वारे आणि भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणार, हो की नाही. म्हणजे ह्या अशा पद्धतीनं जे ज्ञान घेतो त्याला काय म्हणायचं की ज्ञान खरं ज्ञान आहे वेदांद्वारे जे प्राप्त करण्यासारखे आहे आणि हेच ज्ञेय आहे म्हणजे हेच ध्येय किंवा हे ज्ञान मिळवण्याचं उद्दिष्ट आहे की परमात्म्याची प्राप्ती करणे आणि परमात्म्याला समजून घेऊन त्याची प्राप्ती करणे आणि ती तत्वज्ञानाच्या किंवा तात्विक स्तरावर ज्ञानाने समजून घेऊन प्राप्ती करणे. आता आपण पुढे जाऊ. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामासहित वेदांत सूत्रामध्ये सर्व तथ्यांसहित सांगितलेले आहे. आता पहा क्षेत्राचे म्हणजे क्षेत्र म्हणजे काय आहे, तर आपलं शरीर आहे आणि मग क्षेत्रज्ञ म्हणजे कोण आहे, तर आपण म्हणजे जीवात्मा म्हणून आपण जेव्हा येतो तर तेव्हा ह्या कार्यक्षेत्र जे आपल्याला मिळतं त्याचा जो उपयोग करतो तो म्हणजे आपला आत्मा, त्याला क्षेत्रज्ञ म्हटले. मग हे विविध ऋषींनी काय केले, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये हे ज्ञान वर्णित केले. म्हणजे आता ह्या तत्वज्ञानाला आधार दिलाय भगवंतांनी बघा. म्हणजे इथे कुठे हे वर्णन केलंय, तर मग वेदांत सूत्र म्हणजे हे कोणी लिहिलं, तर व्यास मुनींनी लिहिलं. म्हणजे तर मग त्यांनी ह्याचं स्पष्टीकरण सगळं दिलेलं आहे की कशा पद्धतीने म्हणजे हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आणि परमक्षेत्रज्ञ म्हणजे हे आहेत आणि मग हे सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्र की ज्याच्यावरून वेद लिहिले गेले. म्हणजे तर त्यामध्ये सगळं तथ्य म्हणजे सगळे थोडक्यात पुरावे किंवा सिद्धांतासह तत्वज्ञानाचे आणि त्यांच्या सोबत हे प्रस्तुत करण्यात आले. विशेष करून कठोपनिषदात आत्मा परमात्मा क्षेत्रातला भेद सांगण्यात आलाय आणि त्यामुळं अनेक महर्षींनी याचं विश्लेषण केले. पण त्यातले पराशर मुनी म्हणजे ते व्यास मुनीच, पण आपले जे व्यास मुनी आहेत ज्यांनी वेद लिहिले त्यांचे ते पिता म्हणजे पराशर मुनी, तर त्यांनी हे सगळं वेदांत सूत्राचं विवेचन केलेलं आहे आणि त्याद्वारे मग आपण गुरु शिष्य परंपरेतून म्हणजे आदर्श अधिकारी व्यक्ती परंपरेनुसार पूर्वाचार्यांचं प्रमाण देतात आणि त्यानुसार पुढचे आचार्य आपल्या शिष्यांना देतात. अशा पद्धतीनं हे ज्ञान आपल्यापर्यंत चालत आले पहा. म्हणून ह्या ज्ञानाचं वर्णन करताना काय म्हणतात की भगवंत हेच सर्वश्रेष्ठ म्हणजे असे श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण आहेत. प्रत्येक ठिकाणी असा उल्लेख सगळीकडे म्हणजे आलेला आपल्याला म्हणजे समजून घेता येतो. त्यातला फरक काय आहे, दोन क्षेत्रांचा फरक अजून काय आहे, तर आता पहा एकाला च्युत म्हटलंय आणि दुसऱ्याला अच्युत म्हणले. च्युत म्हणजे काय की ज्याचं पतन होतं म्हणजे जो नष्ट होतो नाशिवंत आहे आणि दुसरा अच्युत म्हणजे कधीही पतन न होणारा म्हणजे काय की भगवान आहेत. ते भगवंत काय चिरंतन आहेत किंवा सनातन आहेत, आदि पुरुष परम पुरुष आहेत आणि आपलं काय होतं आपल्या शरीराला अवस्था असतात हो की नाही. आपण बाळ असतो, मग आपण बाल्यावस्थेत येतो, कौमारी अवस्थेत जातो, मग त्यानंतर आपण युवक अवस्थेत जातो, त्यानंतर आपण
म्हणजे गृहस्थ होतो परिपक्व, आणि त्यानंतर आपण म्हणजे एखादी आपल्याला व्याधी होऊन आपण म्हणजे वृद्धावस्थेकडे तर जातो, पण व्याधी होऊन आपला मृत्यू होतो. म्हणजे आपल्या शरीराला या अवस्था आहे. मग ह्याला काय म्हणायचं? च्युत क्षेत्रज्ञ. आणि मग अच्युत म्हणजे कोणाला म्हटलं तर भगवंतांना, म्हणजे क्षेत्रज्ञांपैकी अच्युत कोण आहेत तर भगवंत आहे. मग हा आपण इथे फरक समजून घेतला पाहिजे. मग भगवंत काय म्हणतात? मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे. पण भगवंत कसे? परम क्षेत्रज्ञ, किंवा जे अच्युत क्षेत्रज्ञ आहेत ते म्हणजे भगवंत आहेत. नाहीतर काय होतं, बरेच जण काय म्हणतात की म्हणजे बरेच जण भगवंतांना सामान्य मनुष्य समजतात, किंवा भगवंतांच्या या कथनाचा विरोध करतात की भगवंत म्हणजे अच्युत आहेत, म्हणजे किंवा परम क्षेत्रज्ञ आहेत. आणि मग ते कसं होईल? तर एखाद्या दोरीला आपण साप समजलो तर असं होईल की नाही? म्हणजे असं तर आपण, एखादा ज्ञानी माणूस आहे तर तो दोरीला असा साप समजेल, तर असं समजण्यासारखं होईल ना. म्हणजे आपण जर म्हणजे भगवंतांच्या ह्या कथनाला विरोध केला, तर मग हा भाग आपण इथे लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला वेगवेगळे जे देह मिळतात, त्या वेगवेगळ्या देहांचे स्वामी वेगवेगळे असतात, पण ह्या आपले परम स्वामी किंवा परम क्षेत्रज्ञ कोण आहेत? तर भगवंत आहे. आणि मग आपली जी भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची आपली क्षमता असते, वेगवेगळी आपली शरीर मिळतात त्यामुळे, तर तिथे सुद्धा भगवंत नियंता स्वरूपात उपस्थित असतात, परमात्मा म्हणून साक्षी असतात. आणि म्हणून त्यांना काय म्हटले? परम क्षेत्रज्ञ किंवा अच्युत असं म्हटलंय. म्हणजे असे ते क्षेत्रज्ञ आहेत. मग हा भाग इथपर्यंत आपल्याला समजला असेल. आता आपण पुढे जाऊया. हा, म्हणजे इथे आता आपण पुन्हा मी जसं सांगितलं तसं की आपण वेगवेगळे स्तर आहेत, अभ्यासलेले आहेत. म्हणजे काय की ज्ञानमय म्हणजे अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय, विज्ञानमय, आणि मग सर्वात वरचा आला आनंदमय. मग ह्याचा अर्थ काय? तर आपण कोण आहोत? भगवंतांची आपण तटस्थ शक्ती म्हटलंय बरं का. मग आपल्याला जीवाला म्हणजे, तर मग जेव्हा आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये येतो, तेव्हा आपण भगवंतांच्या शक्तीची एक प्रकट अवस्था म्हणजे, तर त्याला काय म्हटलंय? तर अन्नमय ह्या नावाने जाणली जाते. मग आपल्याला सत्याचा जेव्हा म्हणजे साक्षात्कार होतो, तेव्हा अन्नमयाची अनुभूती येते, म्हणजे थोडक्यात म्हणजे. मग त्याला म्हणायचं प्राणमय, म्हणजे प्राणशक्तीमध्ये परम सत्याचा आपण साक्षात्कार आपल्याला होतो. मग ज्ञान स्तरावर अनुभूतीचा जो स्तर असतो, तिथं आपल्याला काय होतं? चिंतन, संवेदना आणि संकल्पापर्यंत आपण उन्नत होतो बरं का. आणि मग पुढे काय होतं की आपल्याला आपण मीच ब्रह्म आहे हा साक्षात्कार होतो. मग त्याला म्हणायचं ज्ञानमय किंवा मनोमय स्तर. आणि मग त्याच्या पुढे जाऊन आपल्याला कळून येतं की आपलं मन हे आपल्या प्राणापासून भिन्न आहे. मग त्यानंतरची परमोच्च अवस्था म्हणजे काय? की आनंदमय. म्हणजेच काय? की आपलं मन प्राणापासून भिन्न आहे समजतं. म्हणजे काय? आपलं शरीर आणि आत्मा हे भिन्न आहेत थोडक्यात. मन हे भौतिक आहे, आणि आपला आत्मा जो आहे तर तो म्हणजे काय आहे? तर चिरंतन आहे, किंवा सनातन भगवंतांचा अंश आहे. मग ही जी आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, तर त्याला काय म्हटलंय? तर ही परमोच्च अवस्था म्हणजे असं म्हटलंय. तर आनंदमय असं म्हटलंय. मग पहिल्या ह्या पाच पैकी अन्नमय, प्राणमय आणि ज्ञानमय ह्या तीन अवस्था ज्या आहेत, त्याचा संबंध जीवाच्या क्षेत्राशी म्हणजे आपल्या शरीराशी संबंधित असतात. म्हणजे जसं मी म्हटलं, अन्नमय म्हणजे आपला फिजिकल म्हणजे आपला स्तराला, अन्नमय म्हणजे शरीराचं पोषण होतं, हो की नाही आपल्या, म्हणजे फिजिकल स्तर थोडक्यात म्हणजे शारीरिक स्तरावर. मग प्राणमय म्हणजे काय? आपल्या मानसिक आणि म्हणजे मानसिक स्तरावर आलं की त्यानंतर ज्ञानमय म्हणजे मानसिक किंवा भावनिक येईल. ज्ञानमय म्हणजे आपल्या बौद्धिक स्तरावर आलं. आणि अशा पद्धतीने मग पुढे आपण आनंदमय स्तरावर जातो. म्हणजे काय? की विज्ञानमय म्हणजे तो इंटेलेक्च्युअल म्हणजे आपला बौद्धिक स्तरच म्हटला जातो. आणि पुढे आनंदमय म्हणजे काय आलं? तर स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक स्तरावर. तर हे 5 टप्पे आहेत म्हणजे. तर मग हे पहिले 3 जे आहेत अन्नमय, प्राणमय आणि ज्ञानमय म्हणजे शरीर आपलं अन्नमय म्हणजे शरीराशी संबंधित आलं. प्राणमय म्हणजे आपल्या मानसिकता किंवा सायकोलॉजी, आपण मेंटल सायकोलॉजी. ज्ञानमय म्हणजे आपल्या इंटेलेक्च्युअल सॉरी आपल्या इमोशनल ह्याच्याशी म्हणजे भावनिक स्तराशी. विज्ञानमय म्हणजे आपल्या इंटेलेक्च्युअल स्तराशी म्हणजे बौद्धिक स्तराशी. आणि आनंदमय म्हणजे आपल्या आध्यात्मिक स्तराशी संबंधित आलं. अगदी व्यवस्थित अगदी आपल्याला म्हणजे
कळण्यासाठी हा भाग आपण समजून घेऊया. मग हे ते 3 स्तर आहेत, अन्नमय, प्राणमय, ज्ञानमय. इथपर्यंत हे सगळे आपल्या क्षेत्राशी म्हणजे संबंधित जीवाच्या क्षेत्राशी त्याचा संबंध येतो. म्हणजेच काय, की आपलं ह्या 3 स्तरावर आपलं कार्यक्षेत्र जे शरीर मिळतं त्याच्याशी याचा संबंध असतो. पण ह्या सगळ्यांच्या पलीकडं परमेश्वर आहेत आणि ते म्हणजे आनंदमय आहेत. म्हणजे आपण भगवंतांना काय म्हणतो, सच्चिद आनंद म्हणजे काय, सतत चिरंतन असणारे, शाश्वत, ज्ञानाने शाश्वत असे, ज्ञानाने परिपूर्ण आणि अत्यंत परमोच्च आनंदाचं ठिकाण, परमानंदाचं ठिकाण म्हणजे भगवंत. म्हणजे आपल्या आध्यात्मिक स्तराच्याही पलीकडं असं आनंदमय ह्याच्या पलीकडं. आणि म्हणून आपल्याला दिव्य आनंदाचा अनुभव घेण्यासाठी या सगळ्या अवस्थांमध्ये आपल्याला म्हणजे भगवंत स्वतःचा विज्ञानमय, प्राणमय, ज्ञानमय, अन्नमय सगळ्या अवस्थांमध्ये विस्तार करतात. आणि मग तेव्हा काय होतं, की ह्या जीवाला भोगता समजला जातं, ज्याचा उपभोग घेणारे जो भोगता येतो म्हणजे जीव असतो. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. मग हे सगळं ज्ञान वेदांत सूत्रामध्ये दिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊ. हा, पंचमहाभूते, त्यानंतर मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन. 5 इंद्रियासह इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारासहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. आता एक क्षेत्र म्हणजे काय, आपल्याला कार्यक्षेत्र मिळतं, हो की नाही. म्हणजे आता आपलं शरीर पहा, आपलं पंचमहाभूतांचं म्हणलंय बरं का. मग आपला मन, बुद्धी आणि अहंकार म्हणजे हे 3 झालं. मिथ्या अहंकार असतो म्हणजे आपल्याला मी भगवंतांचा अंश आहे आणि जीवात्मक अंश आहे हे समजणं, आणि मी एक आत्मा आहे, जीवात्मा आहे, म्हणजे हा खरा अहंकार झाला, वास्तविक अहंकार. पण मिथ्या अहंकार काय असतो, आपल्याला मी म्हणजे शरीर आहे. मग हा म्हणजे मिथ्या अहंकार. तर मग आपला अहंकार, मन आणि बुद्धी हे 3, त्यानंतर पंचमहाभूत म्हणजे ज्याचं आपलं शरीर बनलंय म्हणजे तर हे हे 5 झाले. मग त्यानंतर त्याच्यात आणि काय आलं, तर आपली 5 म्हणजे ज्ञानेंद्रिय आली. त्यानंतर आपली कर्मेंद्रिय आली आणि मग त्यानंतर काय आलं, की 5 इंद्रिय विषय आले. मग हे आणि मग ह्यामध्ये अजून काय आलं, तर आपले 3 गुण म्हणजे भौतिक प्रकृतीत आपण 3 गुणांच्या प्रभावाखाली असतो, सत्व, रज, तम. मग हे सगळं मिळून किती झाले, तर 24. तर हे सगळे जे आहे म्हणजे ह्या 24 तत्वांच्या समूहाला काय म्हणायचं, क्षेत्र. म्हणजे हे सगळं आपलं शरीर आणि तिथलं सगळं बनण्यासाठी हे कारणीभूत ठरतं. पण ह्याला काय म्हणायचं, क्षेत्र असं म्हणतात. मग ह्यातून आपण काय समजतो, की ह्याचं जर पृथक्करण केलं तर इच्छा, द्वेष, सुख, दुःख हे आपल्या स्थूल शरीराच्या पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. म्हणजे हे जे विकार आहेत ते. आणि त्यामुळं म्हणजे त्यांची प्रकट अवस्था म्हणजे आपल्याला हे म्हणजे कार्यक्षेत्र मिळतं किंवा हे जे क्षेत्र मिळतं ते. मग हा भाग आपण इथं समजून घेतला. मग इथे चित्र दाखवले रथाचं पहा. म्हणजे काय, हे आपले 5 इंद्रिय आहेत, त्यांचे इंद्रिय विषय 5 आहेत. म्हणजे हे घोडे आहेत आपले. आणि मग स्थूल शरीर म्हणजे आपला हा जीवन रथ आहे. आणि स्थूल शरीर कसं नाशिवंत आहे, की जसं रथ हा लाकडी आहे तो नष्ट होऊ शकतो. मग तिथं जो प्रवासी आहे तो आत्मा आहे आणि त्याची बुद्धी काय आहे, चालक आहे आत्मा. आणि मग त्याची लगाम म्हणजे काय, आपलं मन आहे. मग आपला जीवन रथ आहे, त्याचा प्रवास जर चांगला व्हायचा असेल तर काय करावं लागेल, म्हणजे तर प्रत्येकाचं कार्य आपण समजून घेतलंय पूर्वीच्या अध्यायामध्ये. तर बुद्धी काय करते, अनुशासन करते, म्हणजे आपली इंद्रिय आणि मन ह्यांच्यावर म्हणजे म्हणजे ह्यांच्या बाबतीत ती निर्णय घेते. आणि मग त्यामुळे काय होतं, की म्हणजे त्याद्वारे आपल्या आत्म्याचा प्रवास जो असतो तो सुखाचा होईल की दुःखाचा होईल हे ठरतं. मग हे कसं होतं, तर आपला जर चालक असेल तो जर बलवान असेल म्हणजे बुद्धी, तर ती काय करेल, आपली मनाची लगाम आणि इंद्रिय है ना कसे ठेवेल, आपल्या ताब्यात ठेवेल, हो की नाही. आणि त्यामुळे आपल्या आत्म्याचा प्रवास कसा होईल, अत्यंत सुखकर होईल, की जो प्रवासी आहे आपल्या जीवन रथाचा. पण आपली जर बुद्धी आहे तर ती कमजोर बनते आणि आपलं मन बलवान बनलं तर काय होईल, आपल्या इंद्रियांचे घोडे
बेफाव म्हणजे असे काय म्हणतात भरधाव धावायला लागतील आणि त्याद्वारे काय होईल मन बलवान बनेल, बुद्धी कमजोर बनेल आणि जर आपलं चालक कमजोर असेल तर आपल्या रथाचा प्रवास कसा होईल दुःखाचा होईल, त्रासाचा होईल, हो की नाही? मग ह्यासाठी काय करायचं आपण बुद्धीचं पोषण करायचं आणि बुद्धीचं पोषण करायचं म्हणजे काय तर बुद्धी बलवान बनवायची. मग ह्यासाठी काय करायचं तर बुद्धीला आपण बलवान बनवण्यासाठी भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप करायचा, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा नवविधा भक्तीद्वारे आता आपण समजून घेतल्या नवविधा भक्ती वैदिक साधनेद्वारे, हो की नाही? त्यांना अर्पण केलेलं अन्न प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. मग त्यानंतर वेगळ्या सेवा आपण करू शकतो, भजन कीर्तन आपण म्हणजे आपण लावून ऐकू शकतो. अशा पद्धतीने आपण मंदिरात जाऊन सेवा देऊ शकतो, आपल्या घरातल्या अर्चविग्रहांची सेवा करू शकतो किंवा भक्तांचा संघ किंवा आपण ही भगवद्गीता भागवतातील उपदेश जे काय साधू गुरु शास्त्र यांचा संघ किंवा अध्ययन आपण करू शकतो, हो की नाही? म्हणजे ह्याद्वारे काय करतो आपण एक प्रकारे भगवंतांचाच संग करत असतो. म्हणजे जेव्हा आपण भगवद्गीता भागवतातले उपदेश ऐकतो तेव्हा काय होतं तर हे मनाला तारणारे असे आहेत आणि त्यामुळं भगवंतांचा संग करतो आणि त्यामुळे आपल्या बुद्धीचं पोषण होतं आणि त्यामुळं आपली बुद्धी कशी होते बलवान बनते आणि ती काय करते आपल्या मन आणि इंद्रियांना एकदम नियंत्रित ताब्यात ठेवते आणि त्याद्वारे आपल्या आत्म्याचा प्रकार प्रवास कसा होतो सुखमय शांतिमय होतो. मग अशा पद्धतीने हे कार्य चालतं. मग हा आपण भाग समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकारात रहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादीमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टीमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराचा महत्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञान आहे. आता ज्ञान कुठलं आहे ते आपण समजून घेणार आहोत बरं का. मग आता आपण हे पॉइंट्स आपण समजून घेऊया, छोटे छोटे मुद्दे आहेत ते समजून घ्या. म्हणजे आपल्या अंगी नम्रता हवी बरं का. म्हणजे काय की आपण खूप नम्रतेने म्हणजे म्हणजे नम्र म्हणजे नम्रता म्हणजे काय तर आपल्याला अमानित्व म्हणजे मला आपल्याला लोकांकडून मान मिळाला पाहिजे असं आपण उत्सुक नाही पाहिजे. तर आपण कसं पाहिजे तर आपण खूप विनयशील नम्र असलं पाहिजे आणि सगळ्यांशी प्रेम भावाने म्हणजे आपण असं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण होतं कसं आपलं उलट आपल्याला इतरांकडून मान मिळण्यास आपण उत्सुक असतो पहा. तर आपण असं असलं नाही पाहिजे. म्हणजे अमानित्व हा गुण आपण अंगी बाळगला पाहिजे. तिथे मी शरीर नाही हे जाणणारा जो असतो म्हणजे आणि मी आत्मा आहे हे जाणणारा जो ज्ञानी असतो तो ह्या सगळ्या मान अपमानाच्या पलीकडे असतो पहा. म्हणून आपण या भौतिक जगात एक प्रकारे आपली फसवणूकच होत असते, हो की नाही? या भौतिक मायेच्या प्रभावाखाली येऊन म्हणजे भौतिक प्रकृतीतल्या मायेच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली येऊन म्हणून आपण काय केलं पाहिजे ह्यापासून दूर राहायला पाहिजे. म्हणजे म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण प्रयत्न करू स्वतःच आपण म्हणजे निरीक्षण करू आणि चिंतन करू तेव्हा निश्चितच काय आपण हे समजू शकतो स्वपरीक्षेने. मग आपल्याला आध्यात्मिक विज्ञानात आपली प्रगती किती झाली हे पण कळेल त्याद्वारे. मग आता आपण पुढे काय अभ्यासाचं की अहिंसा. आता अहिंसा या शब्दाचा अर्थ काय तर आपण म्हणजे साधारण इतरांना दुःखात न टाकणे म्हणजे अहिंसा आहे. म्हणजे अज्ञानामुळे हे जे सगळे बुद्धीत फसलेले असतात. मग त्यामुळे ते प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनाखाली असतात. त्यामुळे ते आत्मबुद्धीत फसलेले असतात. मग ती सगळी सांसारिक दुःख भोगत असतात. म्हणून आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीच्या स्तरापर्यंत आपण जोपर्यंत त्यांना उन्नत व्हायला मदत करत नाही, मार्गदर्शन करत नाही, प्रयत्न करत नाही, तोपर्यंत आपण एक प्रकारे हिंसाच करत आहोत बरं का. म्हणून आपण काय केलं पाहिजे या ज्ञानाचा लोकांना प्रसार करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. जेणेकरून काय होतील ते ज्ञानाने मुक्त होऊन ह्या प्रकृतीच्या 3 गुणातून कसे मुक्त होतील आणि ते प्रयत्न करतील आणि हीच खरी काय आहे अहिंसा आहे धर्मतत्वानुसार. म्हणजे भगवंतांनी अहिंसाची किती सुंदर व्याख्या केली पहा आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे सामान्यपणे शरीराचा हत्या न करणे असा घेतला जातो पण इथे इतका सुंदर अर्थ म्हणजे हा अर्थ आपण धर्मतत्वानुसार किंवा तत्वज्ञानानुसार अहिंसा म्हणजे काय
की एखाद्याला म्हणजे भवबंधनातून तो मुक्त कसा होईल ह्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करणं. मग आता आपण मनुष्याने इतरांकडून होणारा अपमान सहन करायला शिकलं पाहिजे. जेव्हा आध्यात्मिक ज्ञानामध्ये आपण प्रगत होतो ना, तेव्हा आपल्याला वेगवेगळे अपमान, मान ह्या सगळ्याला म्हणजे सामोरं जायला लागतं. मग त्यावेळेला भौतिक प्रकृतीची म्हणजे ती रचनाच अशी आहे, की आपल्याला नेहमी सुख-दुःख असं म्हणजे क्लेश, यातना हे सगळं वाटायला येणार. कारण 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे. म्हणजे भक्त प्रल्हादांनी सुद्धा वेगवेगळे क्लेश, यातना भगवंतांच्याशी म्हणजे ते जेव्हा संलग्न झाले किंवा आध्यात्मिक हे दिव्य ज्ञान प्राप्त झालं त्यांना, त्यामुळं त्यांच्या ज्ञानाचं अनुशीलन करताना ते जेव्हा ते संलग्न होते, तेव्हा त्यांनी वडिलांच्या विरोधामुळे अनेक यातना भोगल्या. म्हणजे त्यांचा वध करण्यासाठी त्यांच्या पित्यांनी पहा किती प्रयत्न केले. पण प्रल्हादाने सगळं सहन केलं आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या मार्गात प्रगती करण्यासाठी म्हणजे जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा अनेक अडथळे येतील. पण आपण न खचता, न डगमगता दृढ निश्चयाने प्रगती पथावर अग्रेसर झालं पाहिजे. मग आणि आध्यात्मिक जे गुरु असतात, तर त्यांना आपण शरण गेलं पाहिजे आणि त्यांना शरण जाऊन म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भगवंतांची भक्तिमय, प्रेममय सेवा करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे काय की माणसानं आर्जव म्हणजे कसं निष्कपट पाहिजे. म्हणजे आपल्या शत्रूला सुद्धा आपण वास्तविक सत्य सांगता आलं पाहिजे. इतकं सरळपणा किंवा निष्कपटपणा आपल्यात पाहिजे आणि आध्यात्मिक गुरूंकडून म्हणजे त्यांच्या मार्गदर्शना वाचून आपल्याला आध्यात्मिक विज्ञानात प्रगती करणं शक्य नाही. फक्त पुस्तकं वाचून किंवा ग्रंथ वाचून आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही. तर अनुभवाच्या स्तरावर, प्रायोगिक तत्वावर जेव्हा गुरूंकडून आपण ती विद्या आत्मसात करू, ते ज्ञान आत्मसात करू, तेव्हा काय होईल म्हणजे गुरूंची आपण जेव्हा सेवा करतो, त्यांना शरण जातो, तेव्हा शिष्यावर ते कृपा वर्षाव करतात, प्रसन्न होतात आणि आपल्याकडं जे काही ज्ञान आहे ते सगळं म्हणजे कृष्णांचे ते प्रामाणिक प्रतिनिधी असतात, तर ते देतात. आणि मग आपण जर गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांच्या विधिविधानांचं पालन करून, शास्त्रांचं पालन करून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रांचं अध्ययन केलं आणि सेवा केली, तर निश्चितच काय होतं, की आपली आध्यात्मिक उन्नती होते. मग आता शौच म्हणजे काय? तर आपण आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी आपल्या शरीराची स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे, हो की नाही? मग आंतरिक आणि बाह्य असं 2 म्हणजे आता शरीराची बाह्य स्वच्छता म्हणजे काय? तर आपण स्नान करायचं, नीटनेटकं टापटीप स्वच्छ राहायचं. आपण सगळं करतो, हो की नाही? आपण कसे छान दिसू यासाठी आपण शरीराला सजवतो. पण आपल्या मनाची स्वच्छता कुठे करतो आपण? मनाची स्वच्छता म्हणजे काय? तर आपण आंतरिक शुचीसाठी सदैव कृष्ण चिंतन केलं पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा सतत जप आपण ह्याचा म्हणजे महामंत्राचा जप केला पाहिजे. आणि याद्वारे आपण मनावर साचलेली सगळी पूर्वकर्मांची धूळ अशा पद्धतीनं झटकून टाकली जाते या महामंत्राने आणि आपली शुद्धी व्हायला लागते पहा. आणि त्याद्वारे काय होतं आपण हळूहळू भक्ती मार्गावर दृढ व्हायला लागतो. आपली शुद्धीकरणाची प्रक्रिया आपल्याला कृष्ण भावनेकडे घेऊन जाते, त्यामध्ये दृढ करते आणि त्याद्वारे आपल्याला भगवंतांची कृपा आणि भगवत प्राप्ती होण्याचा मार्ग खुला होतो. म्हणजे आपण ह्यासाठी शरीराचं पावित्र्य राखलं पाहिजे. मग स्थैर्य म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती करण्यासाठी अत्यंत दृढ निश्चयी असलं पाहिजे. म्हणजे काय की जेव्हा आपण असे दृढ निश्चयी असतो, तेव्हा काय होतं आपली इंद्रिय इतकी प्रबळ आहे की आपली ती उत्सुकच असतात सदैव म्हणजे वेगवेगळ्या इंद्रिय तृप्तीसाठी. मग आपण इंद्रियांच्या अनावश्यक मागण्या कुठल्याही पुरवू नये. म्हणजे आपण इंद्रियांना असं संयमित ठेवण्याचे प्रयत्न करण्यासाठी दृढ निश्चय पाहिजे आणि त्याद्वारे आपण काय करू शकतो की आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू शकतो, कर्तव्य पालन करू शकतो. त्याचं उदाहरण काय तर आपण समजून घेऊया की आपली अनियंत्रित इंद्रिय म्हणजे आपली जिव्हा म्हणजे जीभ बरं का. आता ही जी जीभ आहे त्यावर नियंत्रण आपण करू शकलो तर मग आपण इंद्रियांना संयमित करू शकतो. ह्याचं उदाहरण काय? तर जिभेचं काम आहे चव घेणं आणि बोलणं ही 2 कामं होतात बरं का. मग नित्य नेमाने जिभेला जर आपण कृष्ण प्रसादाचा स्वाद दिला, तर काय होईल? आपली शुद्धी होईल, हो की नाही? आणि हरिकृष्ण कीर्तन म्हणजे काय? हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करण्यामध्ये संलग्न केलं आणि कृष्णांच्या कथा, लीला हे जिभेने आपण म्हणजे आपल्या मुखातून, वाणीतून आल्या, तर काय होईल? नक्कीच आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊन आपली शुद्धी होईल, हो की नाही? किंवा
नेत्रांच्या विषयी, आपल्या डोळ्यांच्या विषयी आपण बोलायचं झालं तर कृष्णांचं सुंदर विलोभनीय रूपावर आपण ध्यान म्हणजे ते पाहायचा प्रयत्न केला. आणि मग इतर आपण चित्रपट पाहतो, हे सगळं काही काही पाहत असतो वेगवेगळं आता आजकाल सोशल मीडिया. तर मग ह्याचा काहीच नाही उपयोग आपल्याला, पण आपण कृष्णांचं जर ध्यान केलं, श्यामसुंदर रूपाचं, डोळ्यामध्ये ते रूप साठवलं, अर्चविग्रहांचं दर्शन घेतलं, निश्चितच भगवंतांची आपल्यावर कृपा होणार, हो की नाही? त्यामुळे नेत्रांचं काय होईल, संयमन होईल, म्हणजे संयमित होईल. कानाद्वारे आपण कृष्ण कथा ऐकली, नाकाद्वारे आपण श्रीकृष्णांना अर्पण केलेल्या फुलाचा सुवास घेतला, तर भक्ती रसामृत सिंधूमध्ये सांगितलंय, असा जेव्हा आपण सुवास घेतो ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये इतकी शक्ती असते, भगवंतांचं चैतन्य इतकं उतरलेलं असतं की एखाद्या सर्पदंशाचा सुद्धा असर त्यांनी नाहीसा होतो. म्हणजे हे त्यातलं चैतन्य आहे. म्हणजे अशा पद्धतीने ते वर्णित आहे. मग निश्चितच म्हणजे भगवंतांच्या अर्पण केलेल्या फुलांचा नासिकेने आपण सुवास घेणं हा भक्तिमय सेवेचाच मार्ग आहे. आणि अशा पद्धतीने आपण भगवद्गीता म्हणजे अशा भगवद्गीता ही भक्तीचं विज्ञान किंवा भगवत भक्तीच्या विज्ञानाच्या स्तरावर अशा पद्धतीने आचरणात आणतो. विज्ञान म्हणजे काय की प्रत्यक्ष कृती प्रायोगिक तत्वावर आपण अशी आचरणात जर आणली तर नक्कीच ह्याचं उद्दिष्ट काय, तर भगवत सेवा, हे म्हणजे एकमेव उद्दिष्ट आहे भगवद्गीतेचं. तर हे निश्चितच काय होईल, तर साध्य होईल. हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे इथं फक्त भक्तियोगा व्यतिरिक्त कुठलाही विषय चर्चेला गेलेला नाही, आणि त्याद्वारे नक्कीच आपण आध्यात्मिक जीवनामध्ये अग्रेसर होऊन प्रगती करू शकतो बा. आता मिथ्या अहंकार म्हणजे मी सांगितलं की स्वतः देह आहोत असं मानणं. मग आपण देह नसून आत्मा आहोत, तर हे जाणणं म्हणजे वास्तविक अहंकार आहे. मग अहंकार आपल्यामध्ये नेहमी असतो, पण मग मिथ्या अहंकार निंदनीय आहे. मग तो आपण हा खरा अहंकार निंद्य नाहीये. म्हणजे मग मिथ्या अहंकार आपल्यामध्ये जो असतो, तर तो निघून जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप केला पाहिजे. आणि मग त्याद्वारे काय होतं की असा अहंकार जो आहे तर त्याचा त्याग हळूहळू व्हायला लागतो. जे आपण मनुष्य काय करतो, चार गोष्टी करतो की आपण मिथ्या अहंकार असतो, आपण चुका करतो, आपण इतरांना फसवतो, आणि आपण भ्रमात असतो, संभ्रमात असतो किंवा मोहित भ्रमित असतो की मी शरीर नसून आत्मा आहे आणि मीच या सगळ्या ह्याचा उपभोग करताय. तर हे कशामुळे असतं, भगवंतांशी आपल्या नात्याचं जे विस्मरण झालंय त्यामुळे असतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे, हा मिथ्या अहंकार त्यागला पाहिजे. यासाठी भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जर जप केला, तर आपण जप करतो म्हणजे काय करतो, भगवंतांचं नाव पुन्हा पुन्हा घेतो, पुन्हा पुन्हा घेतो, म्हणजे त्यांच्याशी असलेलं आपलं नातं जे विस्मरण झाले ते पुन्हा जागृत करतो की नाही, आणि त्यांचा सहवास करतो. मग निश्चितच आपल्याला म्हणजे आपल्याला ही जागृत अवस्था येऊन भगवंतांशी आपलं नातं प्रस्थापित होऊन भगवंतांची कृपेस आपण पात्र होऊ, हो की नाही, हे महत्व आहे. जे आपण महामंत्राचा जप करतो, म्हणजे मी वारंवार एखाद्यांना हाक मारली तर नक्कीच, किंवा एखाद्याला मी फोन केला वारंवार, तर काय होईल उदाहरण व्यवहारातलं, तर नक्कीच त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय म्हणतो, बंध किंवा तयार होईल, किंवा बॉन्डिंग आपण इंग्लिश मध्ये म्हणतो. तर तसं भगवंताला जर आपण सतत सतत हाक मारत राहिलो, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे म्हणजे भगवंताची शक्ती आहे, तिला आपण तिचा आपण उच्चारण करतो. आणि कृष्ण हे भगवंताचं नाव. तर भगवंताची शक्ती म्हणजे कोण आहे, तर शक्ती म्हणजे पण भगवंत स्वतः आहे. मग भगवंतांच्या शक्तीला हाक मारणं म्हणजे भगवंतांनाच आपण हाक मारतो. मग असं जेव्हा जप करतो तेव्हा निश्चितच भगवंत तिथे उपस्थित असतात. मग त्याद्वारे आपण भगवंतांचा संग करतो. मग निश्चितच काय होईल की आपले जे हे सगळे म्हणजे जे मिथ्या अहंकार किंवा आपले जे दूषित म्हणजे आपली जे अशुद्धी आहेत ह्या निघून जायला लागतील हळूहळू. आपली शुद्धीकरणाची एक प्रकारे त्याद्वारे क्रिया सुरू होईल. म्हणून आपण काय केलं पाहिजे, या देहात्मबुद्धीचा किंवा मिथ्या अहंकाराचा त्याग केला पाहिजे. म्हणजे देहात्मबुद्धी म्हणजे काय, मी शरीर म्हणजे आत्मा नसून शरीर आहे, आणि मग हे मीच उपभोग करताय या सगळ्याचा, हे वाटणं म्हणजेच देहात्मबुद्धी. ह्याच्या पलीकडे आपण गेलो पाहिजे. मग पुढे जरा, मृत्यू, मरण, व्याधी, त्यामुळं जे दुःख होतं, तर हे आपण जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे की ह्या सगळ्या अवस्था आहेत आणि त्या शरीराला आहेत. म्हणजे थोडक्यात काय की आपण भौतिक जीवनाशी निराश नाही राहिलं पाहिजे. तर आपण हे सगळं म्हणजे एक शरीर म्हणजे टाकून आत्मा दुसरं शरीर धारण करतो. तर हे ज्ञान सगळं आत्मसात करून आपण आपल्या आध्यात्मिक जीवनात कशी म्हणजे प्रगती करू शकतो ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. किंवा आपले पुत्र पत्नी ह्याच्याविषयी म्हणजे तर द्रव्य म्हणजे आपली संपत्ती ह्या सगळ्याविषयी आपल्याला म्हणजे जेव्हा अनासक्ती अशी वाटते, तर त्यावरून आपण असा म्हणजे प्रयत्न केला पाहिजे की याचा अर्थ आपल्याला आपल्या कुटुंबाविषयी भावना प्रेम असू नये असं नाही. हे सगळे प्रीतीचे विषय आहेत. म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी हे अनुकूल जर नसतील
तर आपण ह्यावर आसक्त असू नये. म्हणजे ह्याच्यावर मग मार्ग काय अगदी सोपा, तर आपलं घर सुखी बनवण्यासाठी सगळ्यांना कृष्ण भावनेमध्ये आणणं. म्हणजे मग कृष्ण भावना भावित जर घर असेल तर, किंवा तो व्यक्ती असेल कुटुंब प्रमुख, तर सगळं घर सुखी बनू शकतो. आणि मग हे आपण प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून कृष्णांच्या महामंत्राचा जप, कृष्ण प्रसाद ग्रहण करणं, अर्च विग्रहांची सेवा करणं, ग्रंथांचा अभ्यास करणं, श्रीमद भगवद्गीता किंवा भागवतांसारख्या, अशा पद्धतीने कुटुंबामध्ये चर्चा करून त्यांना प्रशिक्षण देऊन अशा पद्धतीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग कौटुंबिक जीवनाची आपण अशा प्रकारे घडी बसवली पाहिजे. आणि एखादा मनुष्य कृष्ण भावनेचा म्हणजे कौटुंबिक जीवनाची घडी कृष्ण भावनेसाठी, म्हणजे 4 तत्वांचं आपण सांगितलं आचरण करून जर म्हणजे बसवू शकला तर खूपच चांगलं आहे. पण समजा नाही शक्य झालं, अनुकूल नसेल घरातलं वातावरण, तर गृहस्थ जीवनाचा तो त्याग सुद्धा करू शकतो. जसं अर्जुनाला सांगितलं भगवंतांनी, की त्याची म्हणजे श्रीकृष्णांचा साक्षात्कार किंवा भगवंतांची सेवा करण्यासाठी त्यांनी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला पाहिजे. अर्जुनाला स्वजनांना मारण्याची इच्छा नव्हती पहा. मग त्यांनी काय सांगितलं, की तू आपल्या कुटुंबीय आणि म्हणजे ह्यांचा, म्हणजे जे तुझे शरीर संबंधी आहेत त्यांचा भगवत साक्षात्कारामध्ये अडथळा येतो, हे त्यांनी त्यांना लक्षात आणून दिलं. आणि त्याद्वारे श्रीकृष्णांच्या आदेशांचा किंवा आज्ञेचा त्यांनी स्वीकार केला आणि त्याद्वारे तो युद्ध लढला. म्हणजेच काय, की युद्ध करून स्वजनांची हत्या करणे हे काय झालं, तर वैयक्तिक आसक्ती झाली. म्हणजे अशा पद्धतीने मनुष्य कौटुंबिक जीवनात, वैयक्तिक जीवनात आसक्त असतो आणि मग तो सुख-दुःखांना सामोरं जातो. म्हणून आपण त्यापासून अनासक्त असलं पाहिजे आणि भगवंतांच्या सेवेमध्ये जे अडथळे येतात त्या गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. मग अशा पद्धतीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग आपण ज्या गोष्टी मध्ये आपण म्हणजे ज्या अनुकूल गोष्टी आहेत आपल्याला, म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेत, तर त्यांचा स्वीकार केला पाहिजे आणि जे प्रतिकूल व्यक्ती आहेत गोष्टी आहेत त्या त्यागल्या पाहिजेत. म्हणजेच काय, की कुसंग आपण टाळला पाहिजे आणि एकांतात, म्हणजे आपण किती कल आहे आपला, अशी आपण स्वतःची परीक्षा करायची. म्हणजे जेव्हा आपण आध्यात्मिक जीवनामध्ये आपण रुळतो तेव्हा आपल्या लोकांच्या संगतीमध्ये राहायला आवडत नाही, तर आपल्याला अशा भक्तांच्या संघात राहायला आवडतं किंवा भगवंताविषयीचे विषय चर्चा करायला आवडतात, कथा, लीला. म्हणजे भक्तांना मग अशा अनावश्यक खेळ, चित्रपट पाहणे, सार्वजनिक उत्सव, समारंभ इत्यादी मध्ये काय म्हणजे असं काही म्हणजे त्यांना ओढ नसते किंवा इच्छा नसते किंवा स्वारस्य नसते. पण त्यांना तो कालापुढेच वाटत असतो किंवा इतर सुद्धा म्हणजे ज्या गोष्टी असतात म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या किंवा कामजीवन, मग ह्या सगळ्या गोष्टींविषयी पण ते कसे असतात, की अनासक्त झालेले असतात. मग हे सगळं आपण आत्मपरीक्षण म्हणजे आपण अशा पद्धतीनं करू शकतो आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक जीवनामध्ये उन्नत होण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. मग हे जे सगळं आहे ह्याला म्हणायचं ज्ञान आणि हे सोडून जे सगळं आहे त्याला काय म्हणायचं अज्ञान. हा भाग आपण आता समजून घेतला. ह्या इथे या तक्त्यामध्ये पण दाखवलाय. आपण नंतर शांतपणे वाचलात की आपल्याला लक्षात येईल. मग आता आपण पुढे जाऊया. हा, मग ज्ञेय म्हणजे काय, याचे आत्ता वर्णन करून सांगतो. ते जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील आणि अनादि अनादि आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. मग आता ज्ञेय म्हणजे काय, तर जे आपण जाणून घेण्यासारखं आहे. मग जे जाणल्यानं म्हणजे आपण काय करणार आहोत, अमृताचे आस्वादन करणार आहोत. म्हणजेच काय, की आपण आपलं जे ज्ञेय आहे म्हणजे जाणून घेण्यासारखं म्हणजे काय, तर आपला आत्मा आणि त्यानंतर काय आपलं परमात्मा. आपण क्षेत्र हे सगळं समजून घेतलं आणि ह्यातला फरक समजून घेतला. मग म्हणजे आपण एक प्रकारे ज्ञान घेऊन आत्मा परमात्मा यांचं फरक समजून घेतला आणि मग त्याद्वारे मनुष्य काय करतो, हा फरक समजून घेऊन आपण एक प्रकारे अमृतमय जीवनाचं आस्वादन जे करतो. मग तर त्याला काय म्हटलंय, तर तू अमृताचे आस्वादन करशील. म्हणजेच काय, आपल्याला भगवंत कोण आहेत, आपण कोण आहोत हे समजलं, तर त्याद्वारे आपण जे ज्ञान प्राप्त होतं त्या ज्ञानातून भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो आणि त्याद्वारे जी भक्तिमय प्रेममय सेवेतून आपण जो आनंद प्राप्त करतो, तर त्या आनंदात म्हणजे तो जो आनंद आहे तर त्याला काय उपमा दिली, की अमृताचे आस्वादन. म्हणजेच काय, भगवंतांशी आपलं नातं समजल्यावर आपण त्वरित आपण काय करू, आपला हा देह भगवंतांच्या सेवेसाठी अर्पित करू, हो की नाही. भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपण कार्य करायला सुरुवात करू. मग हेच म्हणजे आपण समजून घेणं या ज्ञानातून
आणि त्याद्वारे ज्ञानाने उन्नत होऊन आपण भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं आणि जीव नित्य निरंतर भगवंतांचे सेवक आहेत हे नातं जाणून मग आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवंतांच्या म्हणजे सेवा करून भगवत भक्तीमध्ये आपण दृढ होऊ शकतो. म्हणून काय म्हटले, अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म म्हणजे आपण, म्हणजे वेदामध्ये ब्रह्म हा शब्द जीवात्मा किंवा जीव यांच्यासाठी वापरला म्हणजे आपण. तर मग असे अनादी म्हणजे आपण भगवंत जसे अनादी अनंत काळापासून आहेत, तसेच त्यांनी आपला आत्मा कसा आहे तर अजन्म आहे. जसं भगवंत कसे आहेत, अजन्म आहेत, अविनाशी आहेत, पुरातन आहेत, सनातन आहेत, आदिपुरुष आहेत. तसं भगवंतांनी आपल्याला निर्माण केलं, जीवात्मक आपण अंश आहोत, म्हणून आपण पण कसं आहोत तर अनादी आहोत आणि भगवंतांच्या अधीन म्हणजे जीवात्मक अंश आहोत आपण भगवंताचे. भगवंत आपले सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि त्यामुळे भगवंतांच्या अधीन म्हटले असणारे आपण म्हणजे ब्रह्म म्हणजे आपण जीवात्मा. हे वैदिक शब्दकोशात जीवात्मांसाठी ब्रह्म हा शब्द वापरतात. तर भगवंत कोण आहेत, परब्रह्म. हा फरक आपण समजून घेऊया. हे भौतिक जगाच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. मग भगवंतांच्या अधीन असणारा ब्रह्म म्हणजे आपला आत्मा हा सगळ्या ह्या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे आहे. म्हणजेच काय की आपण ह्या भौतिक प्रकृतीच्या पलीकडेच असतो जेव्हा भगवंतांचे अंश असतो तेव्हा. जेव्हा भौतिक प्रकृतीशी संग येतो तेव्हा आपण प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये येतो. मग हे सगळं जेव्हा जाणून घेतो तेव्हा आपण या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करतो. आणि ते काय करतो, आपलं भगवंतांशी असलेलं नातं जागृत करून भगवंतांना शरण जाऊन भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. आणि त्याद्वारे मग आपण जसे पूर्वी होतो या भौतिक प्रकृतीच्या पलीकडं म्हणजे भगवंतांचे अंश म्हणून मुक्तात्मा म्हणजे या 3 गुणांच्या बंधनांच्या प्रभावातून मुक्त होतो. तसे हळूहळू भक्ती साधनेमध्ये दृढ होत, कृष्ण भावनेमध्ये दृढ होत, भक्ती मार्गावर दृढ होत आपण मुक्तात्मा होऊन भगवंतांच्या कृपेस प्राप्त होतो आणि भगवंताची प्राप्ती करतो. आणि म्हणून काय म्हटलंय, अशा पद्धतीने आनंदाचे आस्वादन म्हणजे जेव्हा आपण भगवंतांची भगवंताची प्राप्ती करू तेव्हा अमृताचे आस्वादनच आहे. तिथे पूर्ण आध्यात्मिक शरीर मिळेल आपल्याला आणि भगवंतांची आध्यात्मिक देहानी आपण भक्तिमय प्रेममय सेवा करू शकतो. म्हणजे ह्यापेक्षा तो आनंद कोणता आणि ह्यापेक्षा जाणून घेण्यासारखं ज्ञेय असं कोणतं. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभूतचैव निर्गुणम गुणभोक्तृ च. परमात्मा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रियांसहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याच्याबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. आता परमात्मा हा कसा आहे तर सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे. म्हणजे काय, भगवंतांना आपण ऋषिकेश म्हटले हो की नाही, सर्व इंद्रियांचे स्वामी. म्हणजे काय की भगवंत सर्व इंद्रियांचे उगमस्थान असले तरी त्यांची इंद्रिय कशी आहेत, आपल्यासारखी भौतिक नाही आहेत बरं का. म्हणजे आध्यात्मिक आहेत आणि परिपूर्ण आहेत त्यांची इंद्रिय. म्हणजे आणि आपली कशी आहेत तर इंद्रिय आहेत ती भौतिक इंद्रिय आहेत. मग भौतिक जी आपली म्हणजे इंद्रिय आहेत किंवा आपलं जे बद्ध जीवन आहे, तर इथं काय असतं, बद्ध जीवानी ती भौतिक तत्वांनी या सगळ्या आच्छादित असतात आपली इंद्रिय. मग हा भाग आपण इथे समजून घेऊया. मग काय होतं की भगवंतांची इंद्रिय मात्र तशी नाहीये, तशी ती अलौकिक किंवा दिव्य असं म्हटलंय. मग हे प्रकृतीचे जे 3 गुण आहेत त्याच्या म्हणजे त्याच्या आपण प्रभावाखाली येतो. म्हणून भगवंत कसे आहेत, सर्व जीवांचे पालन करता असले तरी ते कसे आहेत, परिपूर्ण असल्यामुळे अनासक्त राहतात. त्या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांशी ते बांधले जात नाहीत किंवा प्रभावाखाली येत नाहीत आणि त्यामुळे ते त्याच्या पलीकडे असतात, प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या प्राकृतिक गुणांचे म्हणजे भौतिक प्रकृतीचे ते स्वामी आहेत. का तर ह्याचं नियंत्रण करणारी कोण शक्ती आहे तर भगवंतांची मायाशक्ती आहे त्याला म्हटले. मग ती मायाशक्ती म्हणजे काय आहे तर ह्या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांची नियंत्रक आहे. आणि मग त्याचं नियंत्रण ही मायाशक्ती जी करते ती भगवंतांची कशी शक्ती, कनिष्ठ किंवा त्याला काय म्हणायचं, अपराशक्ती आहे. आणि ती भगवंतांच्या बहिरंग शक्तीचं प्रकटीकरण आहे ह्या भौतिक प्रकृतीमध्ये. म्हणून भगवंत कसे आहेत, हे ते त्या 3 गुणांचे स्वामी देखील आहेत. हा भाग आपण इथे समजून घेतला. आता आपण पुढे जाऊ. बहिरन्तश्च भूतानां चरं चरमेव च सूक्ष्मत्वात्
शुद्ध विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. आता याचा अर्थ काय आहे तर परम सत्य सर्व चराचर प्राणीमात्रात अंतरात आणि बाहेरही आहे बरं का. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्याही ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते अत्यंत दूर असूनही सर्वांच्या जवळी आहे. म्हणजे काय, आता हे सगळं आपल्याला भयंकर वाटेल ना, पण अगदी सोपं आपण समजून घेऊया. तर म्हणजे परमसत्य सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. म्हणजे काय, आपल्या भगवंत परमात्मा स्वरूपात चतुर्भुज विष्णू स्वरूपात भौतिक प्रकृतीच्या सगळ्या घटकांमध्ये इथे व्यापलेले आहेत. ते म्हणजे त्यांनी परमात्मा स्वरूपात अणुरेणूच्या अंतरात सगळीकडे उपस्थित आहेत थोडक्यात चराचरात. मग अंतरात म्हणजे आपल्या हृदयात सगळ्या जीव प्राणीमात्रांच्या ते आहेत. आणि बाहेरही म्हणजे काय, तर बाहेरील सगळ्या गोष्टी म्हणजे पशुमध्ये, पक्ष्यांमध्ये, झाडांमध्ये, दगडामध्ये, सगळ्यामध्ये कोण भगवंत आहे असं म्हणायचंय थोडक्यात. हा, आणखी मग ते सूक्ष्म आहेत. म्हणजे काय, आपल्या परमात्मा जे आपला आत्मा कसा आहे चितकण, म्हणजे हा म्हणजे आपल्या केसाचा टोकाचा 10,000वा भाग केला तर आपला आत्मा आहे, हो की नाही. तो भगवंतांचा अंश आहे जीवात्मा, इतका छोटा. मग परमात्मा तर इतके सूक्ष्म, अति सूक्ष्म म्हणजे आहे. तर ते आपल्या भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या पलीकडनं म्हणजे तर ते अशा पद्धतीनं म्हणजे अणुच्या अंतरात देखील सूक्ष्मातिसूक्ष्म होऊन प्रवेश करतात. त्याचं उदाहरण काय, तर आपला आत्मा म्हणजे किती सूक्ष्म आहे पहा. असंच परमात्मा स्वरूपात ते सगळीकडे स्थित आहेत. म्हणून आपल्या भौतिक इंद्रियांच्या आपल्या डोळ्यांनी आपण पाहू शकत नाही. आपल्याला साधा तारा पाहायचा झाला आकाशातला तर टेलिस्कोप लागेल, आणि आपल्याला जीवाणू विषाणू पाहायला मायक्रोस्कोप लागतो. म्हणजे आपल्याला हे बघणं किंवा पाहणं किंवा जाणणं आपल्या ग्रहणशक्तीच्या पलीकडे आहे असं म्हणले किंवा समजू येणार नाही. आणि ते अत्यंत दूर असूनही सर्वांच्या जवळ आहेत. म्हणजे काय, की भगवंत गोलोक वृंदावन मध्ये आहेत. त्यांचं भौतिक सॉरी त्यांचं आध्यात्मिक जे जग आहे म्हणजे आध्यात्मिक जे आहे म्हणजे जगत, तिथे भगवंत लीला करण्यात रममाण आहेत हे सगळं आपण जाणतो. पण ते दूर असूनही जवळ आहेत. म्हणजे काय, की आपल्या हृदयस्थ भगवंत आहेत परमात्मा स्वरूपामध्ये. शिवाय आपल्या म्हणजे जीवात्मा हा सुद्धा त्यांचाच चित्कण आहे. आपण जीवात्मा अंश आहोत, म्हणजे आपल्या जवळ तर ते आहेत. म्हणजे पण आपल्याला कसं वाटतं तर ते दूर आहेत. म्हणजेच म्हणून यासाठी काय म्हटलंय, ते दूर असले तरी आपल्या जवळ आहेत. म्हणजे जेव्हा आपण भौतिक जगात असतो तेव्हा आपण देव शोधतो सगळीकडे, हो की नाही. पण ते आपल्या हृदयातच असतात. म्हणजे आपल्यावर हे आवरण असतं किंवा अशुद्धी असतात, त्यामुळे ते उपस्थित आपल्या अंतरात आहेत, आपल्या जवळ हृदयात आहेत. पण आपल्याला कसं वाटतं ते दूर आहेत. पण जेव्हा आध्यात्मिक जगात आपण येतो, भगवंतांची भक्तिमय प्रेमय सेवा करतो, भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत जाणतो, भगवंत आपले स्वामी किंवा आपल्या हृदयस्थ भगवंत असतात, तर त्यांचं अस्तित्व आपण अनुभवू लागतो भगवंतांच्या कृपेद्वारे, आहेरपी कृपेद्वारे, भक्तिमय प्रेमय सेवेद्वारे. भक्त आणि भगवंत यांच्यात भगवत प्रेमाचं जे आदान प्रदान होतं भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये, तर त्याद्वारे आपल्याला मध्ये जवळ वाटू लागतात. म्हणून ते काय म्हणले, दूर आहेत परंतु आपल्या जवळही आहेत. म्हणजेच काय, की आपण वेदांमध्ये असं म्हटलंय की त्यांना जाणण्यासाठी आपलं हे भौतिक मन आणि इंद्रिय अपूर्ण आहेत. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर कृष्ण भावनामय होऊन भक्तिपूर्ण प्रेममय सेवा करूनच जो कोणी आपली मन आणि इंद्रिय अशी शुद्ध करेल तो भगवंतांना सतत पाहू शकतो, असं ब्रह्मसंहितेत म्हटलंय. आणि भगवत प्रेम प्राप्त केलेला असा जो भक्त आहे तो भगवंतांना नित्य निरंतर पाहू शकतो. म्हणजेच भगवंतांच्या भक्ती योगाद्वारेच आपण त्यांना पाहणं जाणणं शक्य आहे. असं भगवंतांनी 11 किती 50वा आपला श्लोक आहे 11व्या अध्यायाचा, त्यात सुद्धा सांगितलंय पहा आपण विश्वरूप दर्शन मध्ये, की केवळ आणि केवळ भक्तिमय प्रेममय सेवेद्वारेच आपण भगवंतांना पाहू जाणू शकतो किंवा भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान होतं आणि भगवंताची आपलं नातं आपण दृढ करू शकतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे भगवत भक्ती करायचा प्रयत्न केला पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. हा, परमसत्य हे चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. जरी दूर असले तरी सर्वांच्या जवळ आहे. म्हणजे आता आपण हा अर्थ समजून घेतला हा 16व्या म्हणजे श्लोकाचा, तो इथे पुन्हा लिहिलाय. आणि मग इथे परीक्षित महाराजांची गोष्ट आहे. जेव्हा उत्तरेच्या गर्भामध्ये परीक्षित महाराज जे होते, तर त्यावेळेला अश्वत्थामाने काय केलं, ब्रह्मास्त्र त्याच्यावर सोडायचा प्रयत्न केला. मग तेव्हा भगवंत काय आहेत, तर आपल्या हृदयामध्ये परमात्मा स्वरूपात स्थित आहेत ना, मग त्या बाळाच्या हृदयात पण ते होते. म्हटल्यावर त्यांनी तिथं अगदी सूक्ष्माती सूक्ष्म रूप घेतलं.
आणि ते तिथे जाऊन ते ब्रह्मास्त्र आहे तर ते काय केलं त्याचा जो असर आहे म्हणजे त्याचा जो प्रहार आहे म्हणजे ब्रह्मास्त्र इतकं भयंकर आहे म्हणजे त्याचं वर्णन खूप म्हणजे दिलंय भागवतामध्ये आपण वाचला तो म्हणजे तो जो अध्याय आहे तो स्कंदातला म्हणजे वाचला तर कल्पना येईल तर त्याचं पूर्ण म्हणजे ते पूर्ण निकामी करण्याचं काम भगवंत स्वतः तिथे म्हणजे काय त्यांनी प्रवेश केला आणि त्याद्वारे त्यांनी त्या अर्जुनांच्या पुढच्या वंशाचं रक्षण केलं बा म्हणून परीक्षित महाराजांनी तेव्हा पाहिलं होतं बाळ म्हणून म्हणजे ही गोष्ट आहे भागवतात त्यांना उल्लेख पण आहे भगवंत कसे आहेत त्यामुळे ते जेव्हा जन्माला आले ना बाळ म्हणून तेव्हा ते सगळ्यांचे चेहरे पाहत असत कारण ते जे पाहिलेले भगवंत होते ना ते पाहण्यासाठी उत्सुक असत अशी गोष्ट आहे थोडक्यात तर ते इथं चित्र दाखवले म्हणजे पहा भगवंताचं किती दिव्य रूप असेल आणि काय शक्ती असेल आपण कल्पना म्हणजे कल्पना विचार सगळ्याच्या पलीकडे आहे सगळं चिंत्य आहे म्हणजे अशा पद्धतीने खूप सुंदर वर्णन आहे भागवतात आपण ते वाचूया आता आपण पुढे जाऊ सर्व प्रकाशमान वस्तूमधील प्रकाशाचे उगम तो आहे तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे तो ज्ञान आहे तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे म्हणजे आता हे भगवंतांचं परमात्मा स्वरूपात जे अस्तित्व आहे आपल्या शरीरामध्ये त्याचं वर्णन आहे म्हणजेच काय की भगवंत कसे आहेत तर सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम आहेत म्हणजे काय परमात्मा म्हणजे कोणतं पुरुषोत्तम भगवान स्वतः चतुर्भुज विष्णू रूपात आपल्या हृदयामध्ये स्थित आहे मग ते काय करतात तर आपण हे समजून घेऊ की भगवंत हे सूर्य चंद्र नक्षत्र हे जे काय आहेत तर ह्यांना प्रकाश त्यांच्या शरीरातून जे दिव्य किरण येतात ब्रह्मज्योती म्हणतात तर त्याद्वारे ते प्रकाशमान करत असतात त्या प्रकाशांचे ते उगम आहेत म्हणजे त्यांच्या प्रकाशातूनच हे सगळ्यात चंद्र तारे नक्षत्रांना प्रकाश मिळतो आणि मग असा उल्लेख आहे वेदामध्ये की आध्यात्मिक जग जे आहे ते भगवंतांचा जो कृष्ण लोक आहे तर तिथे चंद्र सूर्य किंवा म्हणजे वीज पुरवठ्याची आवश्यकता नाही बरं का भगवंतांच्या शरीरातून जी तेज निघतं त्यामुळं हे सगळे आध्यात्मिक जगत आहेत ते प्रकाशित होतात किंवा भौतिक जग म्हणजे जे जगत आहेत तर ब्रह्मज्योती किंवा भगवंतांचं जे तेज आहे तर ते कसं महत्त्वाच्या माध्यमातून आवृत्त झालेलं असतं म्हणून प्रकाशाकरता आपल्याला काय होतं सूर्य चंद्र किंवा विद्युत शक्ती अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींवर आपण अवलंबून असतो हो की नाही पण आध्यात्मिक जगतात बिलकुल नाहीये असं अशी कुठलीही साधन नाही तर तिथे भगवंतांच्या शरीरातून जे दिव्य तेज निघतं तर त्याच्यावर म्हणजे तिथे ते जगत प्रकाशित असतं मग ह्याच्यातून आपण काय समजून घेतलं की जे आध्यात्मिक जग आहे तिथला जो सर्वोच्च लोक आहे तर तो जो आहे तो गोलोक वृंदावन आहे आणि मग ते विश्व कसं आहे ते दूर आहे आपल्यापासून म्हणजे आणि ते या भौतिक जगात स्थित नाही म्हणजे आणि ह्याची वेदांमध्ये पुष्टी दिलेली आहे म्हणजे आणि मग त्यामुळे काय म्हटले भगवंत हेच जाणून घेण्यासारखं आहे किंवा भगवंताचं ज्ञान कसं आहे दिव्य आणि वेद काय सांगतात की म्हणजे हे जे दिव्य जे ज्ञान आहे म्हणजे की जो मनुष्य आध्यात्मिक म्हणजे आपली उन्नती करण्यासाठी उत्सुक आहे त्याला हृदयस्थ भगवान काय करतात हे ज्ञान प्रदान करतात आणि मग असं जे ज्ञान आहे त्याद्वारे तो काय करतो तर त्या ज्ञानामुळं भगवंतांची तो भक्तिमय प्रेममय सेवा करतो आणि त्याद्वारे भगवंतांना तो शरण तर जातच असतो पण या ज्ञानाचं अंतिम ध्येय काय तर भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा करणं म्हणजे ज्ञानाचं ध्येय आणि ध्येय काय तर या भौतिक अंधारांच्या अतीत किंवा अव्यक्त असलेले जे भगवंत आहेत आपल्या सर्वांच्या हृदयात स्थित त्यांची प्राप्ती करणं आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे ती प्राप्ती करणं म्हणजेच काय आपण ह्या भगवंतांना जेव्हा जाणू तेव्हा जन्म मृत्यूच्या बंधनाच्या पलीकडे जाऊ किंवा मुक्तात्मा होऊ मग हेच ध्येय आहे म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयात नियंता म्हणून स्थित आहे आणि परमेश्वर कसे आहेत तर ते स्वतः परम क्षेत्रज्ञ आहेत आणि त्याद्वारे मग आपण हे समजून घेतलं पाहिजे की ते परम क्षेत्रज्ञ असल्यामुळं जे काही आपल्या म्हणजे मनुष्याचं जे काही क्षेत्र आहे ते मनुष्याचं आपल्या शरीरापुरतच मर्यादित म्हणून असतं म्हणून म्हणजे आपण कोण आहोत तर आपला आत्मा हा क्षेत्रज्ञ आणि भगवंत परम क्षेत्रज्ञ आहे मग हे सगळं ज्ञान आपण समजून घेतलं आणि मग भगवंत काय सर्व जीवांचे प्रभू आहेत म्हणजे परमात्मा स्वरूपात ते आपल्या हृदयात स्थित असतात आणि आपल्या प्रत्येक कर्माचं ते नियंत्रण करत असतात आणि प्रत्येक कर्माचे साक्षी पण असतात मग सर्व जीवांचं म्हणून अंतिम आश्रयस्थान कोण आहेत भगवंत आहेत पण त्यामुळं कधीही जीवात्मा आणि परमात्मा हे एक समान नाही तर जीवात्मा म्हणजे आपण क्षेत्रज्ञ
क्षेत्रज्ञ आणि भगवंत म्हणजे परम क्षेत्रज्ञ सर्वक्षम, म्हणजे आपल्यामध्ये हा फरक आहे. आपण गुणांनी भगवंतांशी समान आहोत, पण परिणामाने परिमाणाने भिन्न आहोत. मग हा फरक आपण समजून घेतो. आणि म्हणून इथे काय म्हटले, ते आपल्या हृदयस्थ जे भगवंत आहेत त्यांची जेव्हा आपण भक्तिमय प्रेमने सेवा करतो, तेव्हा आपण प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे जाऊ. मग हेच ज्ञानाचं ध्येय किंवा ज्ञेय आहे. आता आपण पुढे जाऊ. हा, अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र म्हणजे शरीर आणि ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. मग भगवंत काय म्हणतात की थोडक्यात त्यांनी काय केलं की शरीर म्हणजे काय, तर आपलं क्षेत्र, कार्यक्षेत्र आपल्या आत्म्याचं, आणि आपला आत्मा क्षेत्रज्ञ. आणि मग ज्ञान म्हणजे आणि ज्ञेय म्हणजे काय, तर ज्ञान म्हणजे काय, तर भगवंत कोण आहेत, परम क्षेत्रज्ञ आहेत, म्हणजे परम नियंत्रक आहेत. आणि मग ज्ञेय म्हणजे काय, की आपण जे परम नियंत्रक म्हणजेच परमात्मा स्वरूपातले जे भगवंत आपल्या शरीरात आहेत त्यांची आपण ज्ञान मार्गाने, म्हणजे हे सगळं तत्वज्ञान आपण वेदातलं ज्ञान आपण आता समजून घेतलं, त्याचं सार आता आपण समजून घेतोय या श्लोकाद्वारे. तर त्यांची प्राप्ती आपण हे सगळं ज्ञान प्राप्त करून करण्याचे प्रयत्न करणं, म्हणजेच काय, त्यांच्या प्राप्तीसाठी आपल्याला काय करायला लागेल, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा. ह्या तिघांच्या एकत्रीकरणाला ज्ञाता ज्ञेय ज्ञान मार्ग याला म्हणायचं विज्ञान, असं भगवत भक्तीचं विज्ञान असं म्हणायचं. आणि म्हणून अनन्य भक्तीने एखादा भगवत भक्तच काय करू शकतो, भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे भगवंतांना त्यांची म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा करून असं परिपूर्ण ज्ञान प्राप्त करू शकतो. आणि जेव्हा असं ज्ञान त्याला प्राप्त होतं तेव्हा निश्चितच काय होतं, तो कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊ लागतो, म्हणजे भगवत भक्तीमध्ये दृढ होतो, भक्ती मार्गावर दृढ होतो थोडक्यात. आणि मग असं कृष्ण भावना भाविक होत राहणं किंवा त्यावर दृढ होणं म्हणजेच काय, की आपण ज्ञान आणि ज्ञानाचा एक प्रकारे विकास करतो आणि त्याद्वारे आपण भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांच्या ह्या बंधनातून हळूहळू जे बद्ध असतो आपण अज्ञानामुळे, ह्या ज्ञानाच्या विकास पावल्यामुळं किंवा आपल्यामध्ये ज्ञान येत राहिल्यामुळं काय होतं, कृष्ण भावनेमध्ये तर दृढ होतोच, पण आपण ह्या 3 गुणांच्या म्हणजे बंधनातून पण हळूहळू मुक्त होत जातो, म्हणजे आपण बद्ध आत्मापासून मुक्त आत्मा बनतो. मग हे या ज्ञानाचं उद्दिष्ट आहे. आणि मग अशा प्रकारे एखादा भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊन माझ्या स्वभावाची म्हणजेच काय, तर भगवंतांची प्राप्ती भगवंतांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे किंवा कृष्ण कार्यामध्ये सहभागी होऊन कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊन करू शकतो. म्हणजेच भगवत प्राप्ती एखादा भक्तच भगवंतांचं हे सगळं स्वरूप समजून घेऊन भगवंतच परमात्मा आहेत आणि तेच म्हणजे ज्ञेय किंवा जाणून घेण्यासारखे आहेत. आणि मग त्यांची कृपा आपल्यावर झाल्यानंतरच आपल्याला ह्या प्रकृतीच्या 3 गुणांतून आपली मुक्ती होऊ शकते किंवा जन्म मृत्यूच्या ह्या फेऱ्यातून आपण मुक्त होऊ शकतो. आणि त्यासाठी त्यांची कृपा प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा. आणि त्यांची कृपा का प्राप्त करून आपण घेतली पाहिजे, तर ते आपले नित्य स्वामी आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास आहोत. आपले हे नातं आपण त्यांच्याशी विस्मरण झालेलं आपलं जागृत केलं पाहिजे. त्याद्वारे भगवंतांच्या स्वभावाची म्हणजे भगवंतांची आपण प्राप्ती करून घेतली पाहिजे. मग इथे उदाहरण कसं दिलंय, आपल्या शरीरामध्ये इथे एक फळ खाणारा पक्षी म्हणजे आपला आत्मा आहे. वेगवेगळे क्रियाकलाप म्हणजे आपण जी कर्म करतो तर ती त्याची फळं कोण खात म्हणजे चाखत असतो, आपला आत्मा. आपली जी इंद्रिय किंवा हे सगळे आपल्याला कार्यक्षेत्र मिळतं, ती इंद्रिय कार्य करतात, मग त्याचं जे फळ आपल्या आत्म्याला चाखायला मिळतं. आणि मग शेजारी भगवंत काय असतात, तर साक्षी म्हणजे पक्षी, म्हणजे एका झाडावरचे 2 पक्षी, थोडक्यात हे उदाहरण आहे. तर आपला आत्मा म्हणजे फळ खाणारा पक्षी आहे, म्हणजे कर्माचं फळ चाखणारा पक्षी. आणि भगवंत कोण आहेत, साक्षी आहेत. म्हणजे असं आत्मा आणि परमात्मा स्वरूपात आपल्या हृदयामध्ये 2 क्षेत्रज्ञ उपस्थित असतात. परम क्षेत्रज्ञ भगवंत आणि आपला आत्मा म्हणजे क्षेत्रज्ञ आणि आपलं शरीर म्हणजे क्षेत्र. मग त्यानुसार क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि परम क्षेत्रज्ञ म्हणजे परमात्मा यांचं ज्ञान संपादन करून ज्ञाता ज्ञेय आणि ज्ञान मार्गाद्वारे आपण भक्तीमध्ये उन्नत होण्यासाठी त्या ज्ञानाचं अनुशीलन करणं म्हणजेच काय, भगवत भक्तीमध्ये अग्रेसर होणं, कृष्ण भावनेमध्ये अग्रेसर आणि भगवंतांची प्राप्ती करणे. इथे अभ्यास आपला संपला. आणि शंका असतील तर विचार.